गजाननजी कीर्तीकर साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, आमच्या पक्षाचे प्रमुख परतोद आदरणीय गोगावले साहेब, योगेशजी कदम साहेब, रामदास भाई आणि स्टेजवर जमलेले सर्व मान्यवर, इथं हजारोंच्या आणि लाखोच्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक बंधू भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, खरं तर या ठिकाणी आम्ही काही उद्धव साहेबांच्या झालेल्या सभेला उत्तर देण्यासाठी आलेलो नाही आहोत, तर वस्तुस्थिती तुम्हाला सांगायला आलेलो आहोत की ज्या प्रकारे आमची हेटाळणी केली जाते, ज्याप्रमाणे खोटं बोललं जातं. खोके कोणाला म्हणतात? आदित्य साहेब लहानपणापासून खोक्याबरोबर खेळत आलेले असतील आणि म्हणून त्यांना दिवसरात्र फक्त खोकेच दिसतात. ही वस्तुस्थिती आहे. मी अनेक वर्ष या ठिकाणी मंत्री म्हणून काम केलेले असताना मी सुद्धा कोकणातला मंत्री आहे. आमची अपेक्षा असते की कोकणाला काहीतरी मिळावं. कोकणासाठी म्हणून काजू धोरण केलं गेलं. या काजू धोरणामध्ये कोकणचा कायापालट करण्याची शक्ती आहे. विरोधी पक्ष सुद्धा सांगत होते की कोकणासाठी काय करायचं असेल तर काजू धोरणाला मान्यता द्या. 2.5 वर्षामध्ये साधा त्याचा उच्चार करण्याची सुद्धा तसदी उद्धव साहेबांनी घेतली नाही. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचं सरकार या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी 1350 कोटी रुपये हे काजू धोरणाला देण्यात आले. 200 कोटी रुपयाचं काजू महामंडळ बनवण्यात आलेलं. आमच्या मच्छीमारांची अनेक दिवसांची मागणी होती की आमच्या डिझेलचा परतावा आम्हाला द्या. या बजेटच्या पूर्वीच डिझेलचा पूर्ण परतावा हा मच्छीमार बांधवांना देण्यात आलाच, परंतु मच्छीमार कोष निर्माण करण्यात आला. आपला मच्छीमार कधी अडचणीमध्ये आला तर त्या कोशामधून मच्छीमारांना मदत दिली जाणार आहे. आपल्याला एकच उदाहरण देतो की ज्यावेळेला मी अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो त्यावेळेला पाणबुडी घेण्यासाठी पैसे दिलेले होते, कारण सुंदर असा समुद्रकिनारा आपल्याला लाभलेला असतो. ते दिले होते कोणाला? पर्यटन खात्याला दिले होते. या पर्यटन खात्याचे मंत्री कोण होते? आदित्य ठाकरे होते. किमान मी 10-20 वेळा तरी त्यांना भेटलो. त्यांना सांगितलं की कोकणासाठी काहीतरी करा. 2.5 वर्षामध्ये साधी ती पाणबुडी सुद्धा ते खरेदी करू शकले नाहीत. आमच्याकडे एक प्रश्न होता शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मालकीच्या ज्या जमिनी होत्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर करायच्या होत्या. आमचं सरकार त्या ठिकाणी इलेक्शनच्या पूर्वी याचा GR मी काढला. नवीन सरकार आल्यानंतर सर्व GRना त्या ठिकाणी स्टे दिला जातो. 2.5 वर्ष आम्ही सातत्याने सांगत होतो की कोकणामधला हा महसुली प्रश्न आहे, तुम्ही दिलेली ती स्थगिती उठवा. त्यांनी स्थगिती उठवण्याचं कुठलंही काम केलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला माहिती आहे की कोकणचा शेतकरी कसा असतो. कोकणचा शेतकरी असा असतो की तो आपलं कर्ज वेळेवर भरतो, तो कोणाकडे मदत मागत नाही. त्या शेतकऱ्यासाठी आमचं ज्यावेळेला मागचं सरकार होतं त्यावेळेला 50,000 रुपये देण्याची घोषणा आम्ही केली. नवीन सरकार आलं महाविकास आघाडीचं. 2.5 वर्षामध्ये ते 50,000 रुपये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्याला जमा झाले नाहीत. ज्यावेळेला शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं सत्कार आलं त्यावेळेला प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये 50,000 रुपये भरण्यात आले आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक शेतकरी हे कोकणातले होते. आणि म्हणून अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील. एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो की कोकणी मनुष्य हा स्वाभिमानी असतो. आमच्या ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो 450 कोटी रुपये आमच्या जिल्ह्याचे अजितदादांनी एका फटक्यामध्ये काढून घेतले. ज्याला काढून घेतले त्याला मला सांगितलं की जर मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं तर मी हे पैसे परत घेणार नाही. आपली सत्ता जाईल म्हणून हो की सू सुद्धा उद्धव साहेबांनी केलं नाही. 450 कोटी रुपये आमच्या जिल्ह्याचे काढून घेण्यात आले. ज्या जिल्ह्याचं बजेट 250 कोटीचं होतं ते 150 कोटीचं केलं. शेवटी आमचा मनुष्य काय मागतो? आमचा शेतकरी काय मागतो? कोकणी मनुष्य काय मागतो? आम्हाला चांगले रस्ते द्या. तुमच्या शेजारून जाणारा हायवे आहे, 2.5 वर्ष त्याचं काम बंद पडलेलं होतं. यांना त्याचं काही वाटत नव्हतं. शेकडो लोकांचे बळी त्या ठिकाणी गेले. शिंदे साहेब सत्तेवर आले त्यावेळेला जोरात ह्या रस्त्याचं काम पूर्ण झालं. पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो
की येत्या पावसाळ्यापूर्वी आपल्या हक्काच्या रस्त्यावरून कोकणी मनुष्य गणपतीला या ठिकाणी येऊ शकेल एवढं काम हे सरकार करत आहे. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, परंतु देवाचा भक्त आहे. उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची जी भेट घडवली गेली ती सुद्धा घडवण्यामध्ये माझा फार मोठा वाटा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी, कोकणी मनुष्य देवभोळा असतो, तो कधीही खोटं बोलणार नाही. या ठिकाणी उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची भेट झाली आणि ते जे सांगतात की बाळासाहेबांनी केलेले सगळं काही मोदी साहेब विसरले, ही वस्तुस्थिती नाही आहे. मोदी साहेबांनी अत्यंत आदरपूर्वक बाळासाहेबांचा उल्लेख केला, उद्धव साहेबांना जवळ घेण्याचं मान्य केलं. उद्धव साहेबांनी मात्र काय केलं असेल तर त्या मीटिंगमध्ये सांगितलं की माझ्यापासून चूक झालेली आहे, मी हिंदुत्वाचा विचार सोडला, मी बाळासाहेबांचा विचार सोडला आणि मी महाविकास आघाडीबरोबर गेलो. मुंबईमध्ये पोचल्याबरोबर मी पुन्हा एकदा युतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आणेन. आज तुमच्याकडे येऊन गेलेले आहेत, त्यांना विचारा हे खरं आहे की खोटं आहे. आणि हे जर खरं असेल तर ज्या पंतप्रधान महोदयांनी बाळासाहेबांवर एवढं प्रेम केलं, यांच्याबद्दल एवढा आदर दाखवला, त्यांच्या दिलेला शब्द तुम्ही का फिरवला, हा प्रश्न आहे. आणि म्हणून कोणीही आमदार हा पैशासाठी विकला जात नाही. आम्हाला शेवटी आमची जनता महत्त्वाची असते, त्यांची कामं महत्त्वाची असतात. आमदार असतो, आजपर्यंत आमदारांना कधीही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावर प्रवेश नाकारला गेला नाही. माझ्यासारखा ज्येष्ठ आमदार जो मंत्री राहिलेला आहे, ज्यांनी कोकणामध्ये खूप काही केलेलं आहे, ज्याला मला मंत्री केलं त्याच्यापूर्वी मला भाजपमध्ये येण्यासाठी निमंत्रण दिलेलं होतं, स्वतः पंतप्रधानांनी मला बोलवलं होतं, परंतु केवळ बाळासाहेबांच्या विचारासाठी म्हणून मी शिवसेनेमध्ये गेलो. कारण महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरायचो, पेट्रोल पंपवर पेट्रोल घालणारा मुलगा सुद्धा म्हणायचा जय महाराष्ट्र, आणि 5 स्टार हॉटेलमध्ये गेला तर तिथला मॅनेजर सुद्धा म्हणायचा जय महाराष्ट्र. ही बाळासाहेबांची किमया आहे. बाळासाहेबांनी लोकांना पोटाला लावलं. आणि म्हणून त्यावेळेला सुद्धा मंत्री करताना म्हणाले की मी तुम्हाला राज्यमंत्री केलं कारण काही ज्येष्ठ माणसं होती, त्यांना मी न्याय देऊ शकलो नाही. मी जे काही कोकणामध्ये केलं ते जर दुसऱ्या कोणीही केलं असतं तर बाळासाहेबांनी जवळ घेतलं असतं, भगवा टिळा लावला असता आणि त्याला योग्य तो मान सुद्धा दिला असता. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की मला मंत्री केलं नाही म्हणून रागावून मी बाजूला राहिलो नाही. योग्य वेळी उद्धव साहेबांना मदत करण्याची प्रयत्न केला, त्यांची पंतप्रधानांची गाठ घालून दिली. आणि ते जे आज आम्हाला नाव ठेवतायत, ती खरं जर आपला शब्द बदलण्याचं आणि पाठीमागे खंजीर खुपसण्याचं काम कोणी केलं असेल तर खऱ्या अर्थाने युतीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम हे महाविकास आघाडीने केलेलं आहे, हे या स्टेजवर बसून कोकणी जनतेला मला सांगायचं आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये बाळासाहेबांच्या विचारापासून आम्ही लांब गेलेलो नाही आहे. पक्षाचा मुख्य प्रतोद म्हणून सुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही सांगत होतो की आज सुद्धा तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीची साथ सोडा. त्या भाषणामध्ये मी असं सुद्धा सांगितलेलं होतं की 2.5 वर्ष झाली बाळासाहेबांच्या स्वप्नामधलं संभाजीनगर नाव सुद्धा तुम्ही ठेवू शकला नाही. 2.5 वर्षामध्ये कधी ह्यांना असं वाटलं नाही की औरंगाबादचं नाव बदलावं आणि संभाजीनगर ठेवावं. ज्या क्षणी सत्ता गेली त्यावेळेला ह्याने कॅबिनेटची मीटिंग घेतली. त्या कॅबिनेटच्या मीटिंगला निम्मे सुद्धा मंत्री उपस्थित नव्हते. स्वतः पवार साहेबांनी म्हटलेलं आहे की त्या कॅबिनेटमध्ये काय निर्णय झाला हा मला माहिती नाही. आणि खऱ्या अर्थाने शिंदेसाहेबांनी, फडणवीस ज्यावेळेला सत्तेवर आले त्यावेळेला बाळासाहेबांचं ते स्वप्न पूर्ण झालं. नुसतं संभाजीनगर करण्याचा ठराव झाला नाही तर केंद्र शासनाची त्याला मंजुरी मिळवली आणि प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये असलेलं संभाजीनगर नाव आणि धाराशिव हे नाव त्या ठिकाणी आलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की कोणीही यांना फसवलेलं नाही आहे, कोणीही पैशासाठी विकलं गेलेलं नाही आहे. आणि पैशासाठी विकला जाणारा कोकणी मनुष्य अजिबात नाही. त्याला जे काही खोटं बोललं जातं हे निव्वळ सहानुभूती मिळवण्यासाठी बोललं जातं. या खोट्या भाषणांना कोणीही बळी पडू नये. आम्ही खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि खऱ्या अर्थाने आम्ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर राहिलो म्हणूनच शिंदे साहेबांना त्या ठिकाणी धनुष्यबाण मिळू शकला. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट मी आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो की बोलणारी लोक बोलत राहतात, काम करणारी लोक काम करत राहतात. असंच काम करणारे नेते हे शिंदे साहेब आहेत. दिवस रात्र ते काम करत असतात आणि त्याच्यामुळे
आता आदरणीय शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की सर्वांनी उभं राहून शिंदे साहेबांचं आणि रामदास भाईंचं या ठिकाणी स्वागत करावं, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं आणि खऱ्या अर्थाने कोकणी मनुष्य हा शिवसेनेच्या विचाराबरोबर, बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आणि शिंदे साहेबांच्या बरोबर आहे हे पुन्हा एकदा आपण सर्वांनी दाखवून द्यावं अशी नम्र विनंती करतो. आपणा सर्वांचं, कोकणातून आलेल्या, वेगवेगळ्या भागातून आलेल्या सर्वांचं मनापासून या खेडनगरीमध्ये स्वागत करतो. शिंदे साहेबांचं या ठिकाणी स्वागत होतं. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा शिलेदार, बाळासाहेबांचं स्वप्न होतं की खरा शिवसैनिक हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनावा आणि तसं बाळासाहेबांच्या स्वप्नातला शिवसैनिक आज मुख्यमंत्री पदावर बसलेला आहे. ते आदरणीय शिंदे साहेबांचं आपल्या सर्वांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेना. एकनाथ शिंदे साहेब मागे वळो. रामदास भाईंचा शिवसेना. च्या उजव्या बाजूला म्हणजे माझ्या उजव्या बाजूला हा ती रांग जिथे त्या महिला आहेत त्याला पुढे बॅरिगेटच्या इकडे जागा आहे तिकडे बसू देत खुर्च्यांच्या समोर. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं आणि मी आमदार योगेशदादा कदम आणि सिद्धदादा कदम यांना विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करावं. आमदार योगेशदादा कदम आणि शिवसेना सचिव सिद्धदादा कदम यांना विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करावं. उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्यात नागरिक तयार झालेली माणसं आहेत.
माननीय शिंदे साहेब, जर का आपण निर्णय घेतला नसता तर आज शिवसैनिकांना न्याय मिळाला नसता. इतकी मोठी अफाट आणि भव्य दिव्य सभा आज खेडमध्ये झाली नसती आणि त्यासाठी आपल्या सर्वांना मी आपले आभार मानतो. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, दापोली मतदारसंघामधल्या शिवसैनिकाला संपवायचं काम दुर्दैवाने शिवसेनेच्या तत्कालीन पक्षप्रमुखांकडून होत होतं. 2.5 वर्ष दापोली मतदारसंघामधला कोकणामधला शिवसैनिक भरकटला जात होता. राष्ट्रवादी वाढली तरी चालेल, परंतु रामदेव भाई आणि योगेश कदम संपला पाहिजे ह्या वृत्तीला आपण तिथे आळा घातलात. आपण आम्हाला आधार दिलात, शिवसेनेला आधार दिलात आणि म्हणून ही आज भव्य दिवस सभा होऊ शकली. हा देखील पर्याय दिला होता. मी त्यावेळेला आदित्यजींना जाऊन भेटलो होतो, मी त्यावेळेला मिलिंद नार्वेकरला जाऊन भेटलो होतो, मी त्यावेळेला संजय राऊतांना जाऊन भेटलो होतो. मी सगळ्यांना विनवण्या करत होतो. मला 6 महिने मला माझ्या पक्षप्रमुखांनी, तत्कालीन पक्षप्रमुखांनी मला उद्धवजींनी भेटायची वेळ दिली नाही. 6 महिने मी फेलपांडे फेरा मारत होतो. नेत्या शिवसेना नेत्या रामदास भाईंचा मुलगा, ज्या रामदास भाईंने सन्माननीय बाळासाहेबांच्या उजवा हात म्हणून काम केलं, महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजवली, कोकणाचा ढाणा वाघ म्हणून रामदास भाईंची संबंध महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण झाली, अशा नेत्याचा मुलगा 6 महिने फिरत होता. मला न्याय मिळाला नाही. हा संपेल कसा असे प्रयत्न सुरू होते. सगळं बघितलं मी, सगळं अनुभवलं, काय करायला हवं होतं मी नेमकं. परंतु एक दिवस शिंदे साहेब आपण निर्णय घेतलात, आम्ही आपल्या सोबत आलो आणि शिवसैनिकांना न्याय मिळाला. आम्ही ही भूमिका स्वीकारली नसती, आमच्या मतदारसंघामध्ये शिवसेना संपली असती, परंतु त्याही पेक्षा वाईट कोकणाचा विकास देखील खुंटला असता. मी मुद्दाहून आपल्याला सांगतोय, गेल्या 5 तारखेला सभा झाली, मला त्याबद्दल मला काय जास्त वाच्यता करायची मला गरज नाही. पत्रकार मला सकाळपासून विचारत होते, आजची उत्तर सभा आहे का, उत्तर सभा आहे का. म्हटलं ही अजिबात उत्तर सभा नाही. व्यासपीठावरून याला उत्तर दिलं जाणार नाही. व्यासपीठाच्या समोर जी जनसमुदाय असेल तेच ह्याचं उत्तर असेल. शिवसैनिक ह्याला उत्तर देईल, सभेला उत्तर देईल, आम्हाला उत्तर द्यायची गरज पडणार नाही. मरगळलेली सभा 5 तारखेला झाली. आजची सभा ही जिवंत सभा आहे, हे महाराष्ट्राला चित्र दिसलंय. उगाच आमच्या नादी लागू नका. योगेश कदम हा कोकणचा ढाण्या वाघ रामदास भाईंचा बछडा आहे, फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आमच्यामध्ये ताकद आहे, आमच्यामध्ये ताकद आहे. मतदारसंघ आम्ही जिवंत केला. 2014 साली दापोली मतदारसंघ राष्ट्रवादीच्या घशात गेला होता, भगवा खाली उतरला होता. तो भगवा पुन्हा एकदा डोळ्याने फडकवायचं काम आमच्या शिवसैनिकांनी केलं आणि त्याच शिवसैनिकांना संपवायचं काम आमच्याच पक्षप्रमुखांकडनं सुरू होतं. किती मोठं दुर्दैव. काय केलं कोकणासाठी? 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद होतं. या 2.5 वर्षामध्ये कोकणासाठी काय केलं? एक तर निधी दिला का दाखवावा. आमची 100 पत्र आहेत, माझ्या मतदारसंघामधले विषय आहेत. सन्माननीय शिंदे साहेब त्याचं वाचन करतील, बोलतील, मी आधी काय बोलणार नाही त्याच्यावरती. पण साहेब आमची आता अपेक्षा वाढलेली आहे, कोकणाची अपेक्षा वाढलेली आहे. आज आम्ही कोकणाचे आमदार म्हणून काम करत असताना आम्हाला अधिक काही नको आहे. आज काही गुहागरबंद काही माकडे येतात, आमच्याकडे येऊन भाषण करून जातात. परंतु ह्या माकडांनीच तिथे विधिमंडळामध्ये काही विषय मांडले होते. 3,500 कोटीची मागणी उद्धवजींकडे गेली होती. त्यांच्या मागणीला उद्धवजीने केराची टोपली दाखवली. साधा उल्लेख देखील सभागृहामध्ये 2.5 वर्षामध्ये कोकणाचा केला नाही. उल्लेख देखील केला नाही. निधी तर राहिला बाजूला. आज कोकणाची अपेक्षा वाढलेली आहे. आम्हाला फक्त एकच आहे, आमचं रामदास भाईंनी हाती घेतलेला विषय एक सिंचनाचा विषय, आपण त्याची आज घोषणा करावी, आम्हाला विशेषतः निधी उपलब्ध करून द्यावा अशी आमची कळकळीची विनंती आहे. आमचं कोकण मागे राहिलंय, त्याला प्रमुख कारण म्हणजे आम्ही सिंचनामध्ये खूप मागे आहोत. आमचा तरुण बेरोजगार, आमच्या मुलांना इथे हाताला काम नाही. आम्हाला टीका करण्यामध्ये मला जास्त वेळ घालवायचा नाही. आज इथे इतका मोठ्या व्यासपीठावरती मनोगत व्यक्त करत असताना मला माझ्या मतदारसंघाचा आणि कोकणाचा विकास फक्त मला दिसतो. मला अन्न कुठे टिकायला, मला माझ्या भाषणाची मला वेळ घालवायची नाही अजिबात. हेच उत्तर आहे ना. इतका मोठा जेवढी जनता आतमध्ये आहे त्यापेक्षा दुप्पट जनता ही बाहेर उभी राहिली आम्ही बघितलेली आहे. अनेक माझ्या मतदारसंघामध्ये अनेक गाड्या आणि बसेस अजून थांबलेल्या आहेत, त्यांना आतमध्ये येता येणार नाही कारण इतका मोठा जनसमुदाय इथे उतरलेला आहे. हेच उत्तर झालं. परंतु साहेब आमच्या अपेक्षा तर वाढलेल्या आहेत. आज ह्या दापोली मतदारसंघामध्ये मी आपला शब्द देतो, आमदार म्हणून शब्द देतोय. दापोली मतदारसंघामध्ये 2024ला कोणाच्या बापाची हिंमत नाही हा भगवा फडकवायला खाली उतरवण्याची. आम्ही हा डोळ्याने फडकवून पुन्हा एकदा दाखवू. कोणाची हिंमत नाही.
ग्रामपंचायत निवडणुका असतील, अन्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, आम्ही विजय प्राप्त केलेला आहे. 48 ग्रामपंचायतींपैकी जवळपास 37 ग्रामपंचायतीवरती आम्ही शिवसेनेचा भगवा फडकावलेला आहे. आता 2 महिन्यापूर्वीच्या निवडणुका झाल्या. कसलं राजकारण करताय? पहिला 2.5 वर्षानंतर 3 वर्षानंतर बाहेर पडले आणि पहिली सभा खेडमध्ये घ्यायची तुम्ही हिंमत दाखवली. तुम्ही चुकलात. होय तुम्ही चुकलात. जर का तुम्ही सभा आम्हाला डिवसलेला आहे, आता आम्ही शांत बसणार नाही, आता शिवसैनिक शांत बसणार नाही, पेटून उठायचं की नाही? ह्यांना पराभव दाखवायचा की नाही? ह्यांना आपण पराभव दाखवायचा आहे. ह्यांचा झेंडा फडकता कामा नये, फक्त भगवा झेंडा फडकता दिसला पाहिजे. ही शपथ घेऊन आज आपण सर्वांनी इथून बाहेर पडायचंय. आमच्या मतदारसंघामध्ये अनेक प्रलंबित विषय आहेत. कुणबी समाज आमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. 70% कुणबी समाज आहे. कोकणामध्ये 70% कुणबी समाज असताना ह्या समाजाला न्याय द्यायचं काम आपण करावं अशी माझी कळकळीची विनंती तुम्हाला. आमच्या मतदारसंघापुरता विषय आहेत, परंतु हा विषय कोकणाचा आहे. अनेक आमचे समाज आहेत. मागच्या 5 तारखेच्या सभेसाठी मुस्लिम समाजांना दिशाभूल करण्यासाठी काही पत्रकं काढली गेली, फक्त दिशाभूल करण्यासाठी. जर का शिवसेना इथे उतरली नसती 90 सालामध्ये, रामदासभाईंसारखे नेते जर का कोकणामध्ये आले नसते, तर कोकणातल्या दंगली कधी थांबल्या नसता. भाईचारा निर्माण करायचं काम हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये रामदासभाईंनी केलं. अशा रामदासभाईंना संपवण्याचं काम प्रयत्न तुम्ही केला होता. परंतु मुस्लिम समाज हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मला समाजाचं राजकारण करायचं नाही. मला समाजाचं अजिबात राजकारण करायचं ती शिकवण आमच्यावरती नाही. वंदनीय बाळासाहेबांचे संस्कार आमच्यावरती आहेत आणि वंदनीय बाळासाहेबांचे संस्कार घेऊनच हा योगेश कदम आणि आम्ही सर्व शिवसैनिक कायमस्वरूपी राजकारणामध्ये राहू. काही अफवा पसरवू द्यात. अनेक अफवा पसरवण्याचा प्रयत्न झाला. आम्ही भाजपमध्ये जाणार, आम्ही भाजपमध्ये विलीन होणार, भाजप पक्ष वाईट आम्ही असं म्हणत नाहीये, परंतु आमची दिशाभूल करून, आमची बदनामी करून फक्त आम्हाला बदनाम कसं करायचं असे प्रयत्न सुरू होते. 50 खोके या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. ज्या वेळेला खेड शहर जेव्हा 3 दिवस पाण्याखाली होतं, 15 दिवस खेड शहर चिखल साफ करत होता, आमच्या खेड शहरामधली दयनीय अवस्था बघायला देखील त्यावेळेला मुख्यमंत्री आले नाहीत. परंतु यांचे अश्रू पुसण्यासाठी खेड तालुक्याचे मतदारसंघामधले अश्रू पुसण्यासाठी शिंदे साहेब आपण आलात. आपण शिवसैनिकांना मदत केली, आपण खेडला सावरलं. तर 2 कोटी तात्काळ आपण त्यावेळेला मंजूर केलेत, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेला आले नाहीत. विनवण्या केल्या होत्या. आदित्यजी आले, गाडीतनं उतरले, 4 पावलं देखील चालले नाही. उद्याजी आपण त्याला सोबत होतात, आपण त्यावेळेला आपण मंत्री असून आपल्या सोबत राहावं लागलं. 4 पावलं देखील चालले नाहीत, परंतु आपण खेड शहर अख्खं फिरलात. निसर्ग चक्रीवादळ आलं. आजही माझ्या मतदारसंघामधील निसर्ग चक्रीवादळामुळे बाधित झालेल्या इथे काही कुटुंब उपस्थित असतील. आजही कुटुंब उद्ध्वस्त आहेत, शेजाराच्या घरात राहतात. आजही त्यांना राहण्यासाठी घर नाही. त्याला मुख्यमंत्री उद्धवजी होते. उद्धवजी, आपण आमच्या दापोली मतदारसंघामधल्या आमच्या शिवसैनिकांचे, कोकणवासियांचे अश्रू पुसायला तुम्ही आलात नाहीत. कोण आलं असेल तर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आले आणि रिकाम्या हाताने मदत घेऊन आले. आपण त्या दिवसापासून आम्हाला सांभाळतो. आज आपण मुख्यमंत्री आहात आणि म्हणून ही तुलना मला करायची नव्हती, परंतु दुर्दैवाने आज जे काही घडलं, पण मी म्हणेन जे घडतं चांगल्यासाठीच घडतं. जर का ते घडलं नसतं तर कदाचित शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले नसते. त्यांनी केलेल्या अन्यायामुळे आज आम्ही ही भूमिका घेतली आणि आज शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेत. साहेब, मी पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार मानतो. आज आपला इतका मोठा जनसमुदाय आपल्या आशीर्वाद द्यायला आलाय. काही लोकांनी वाचिता केली की ही शिंदे साहेबांची शेवटची सभा असेल, ह्याच्यापुढे मुख्यमंत्री म्हणून सभा नसेल. माझं त्यांना चॅलेंज आहे, अरे भास्कर जाधव, तुझ्या गुहागर मतदारसंघामध्ये निवडून येऊन दाखव. मला पाडण्याची भाषा तू नंतर ते कर. एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येऊन दाखव. माझं तुला चॅलेंज आहे. म्हणून मी अधिक वेळ घेणार नाही. साहेब, मी पुन्हा एकदा, आपण मुख्यमंत्री असताना कोकणवासियांच्या अनेक अपेक्षा आहेत, या अपेक्षा आपण नक्कीच पूर्ण कराल एवढीच वाच्यता करतो आणि अधिक वेळ नका ते इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा. योगेश दादा आप आगे बढ़ो. योगेश दादा आप आगे बढ़ो. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री व रत्नागिरी व रायगडचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेबांना मी विनंती करतो की आपण सभेला संबोधित करावं. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे नेते
आदरणीय रामदासभाई कदम, शिवसेनेचे नेते खासदार गजानन कीर्तीकर साहेब, मंत्रिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी दीपकभाई केसरकर, ज्यांच्या पुढाकारानं हा मेळावा होतो, ही सभा होते, ते माझे विधिमंडळातील सहकारी आदरणीय योगेशजी कदम, आमचे ज्येष्ठ सहकारी भरतशेठ गोगावले, रविशेठ फाटक, सिद्धेशजी कदम, सदानंदजी चव्हाण, संजयजी मोरे, नरेशजी मस्के, शशिकांतजी चव्हाण, राहुलजी पंडित, व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि विक्रमी संख्येनं उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, मला मीडियाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची आहे. जरा आपण आपले कॅमेरे जर गोल फिरवलेत तर या मैदानामध्ये बसलेली लोक देखील आपल्याला दिसतील, झाडावर बसलेली देखील लोक दिसतील, इमारतीच्या नवीन बांधकामावर बसलेली देखील लोक आपल्याला दिसतील आणि सभोवतालच्या जेवढ्या इमारती आहेत त्या इमारतीच्या छतावर देखील मुख्यमंत्री महोदयांना बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आलेली लोक आपल्याला दिसतील. सकाळपासून फार मोठी चर्चा होती की सभा कशी होणार आहे. या सभेनं सिद्ध केलंय की 2 वर्षानंतरचा आमदार देखील योगेश कदमच आहेत आणि या सभेनं सिद्ध केलंय अजाण सुरू होती म्हणून मी माझं भाषण थांबवलं होतं आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो. आणि या सभेनं शिंदे साहेब हे देखील सिद्ध झालंय की 5 तारखेची सभा ही कॉर्नर सभा होती. कॉर्नर सभेमध्ये यायचं, शिंदे साहेबांवर टीका करायची, रामदासबाईंवर टीका करायची, पालकमंत्री म्हणून माझ्यावर टीका करायची, योगेश कदमांवर टीका करायची. आणि म्हणून सकाळी मी सांगितलं की 5 तारखेची सभा ही विचार देणारी सभा नव्हती, तर फक्त शिवीगाळ करणारी सभा होती. आणि शेवटी महाराष्ट्राचं राजकारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेल्या 50 वर्षामध्ये अनेक सरकारं गेली, अनेक मुख्यमंत्र्यांना पाय उतार व्हावं लागलं, पण 8 महिन्यांपूर्वी शिंदे साहेबांनी आम्हाला सगळ्यांना गुवाहाटीला नेऊन आणलं आणि शिंदे साहेब ते काही लोकांचे एवढं वर्मी लागलंय की त्याच्यातनं ते बाहेरच आलेले नाहीत. कोकणासाठी काय देणार आहात, कोकणासाठी काय करणार आहात, त्याच्यावर शिंदे साहेब नक्की बोलणार आहेत. परंतु आज या कोकणानं पुन्हा एकदा निश्चय केलाय की आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या सोबत आहोत, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहोत. आणि म्हणून ही अतिविराट सभा या ठिकाणी जमलेली आहे. शिंदे साहेबांनी 8-9 महिन्यामध्ये कोकणासाठी काय केलं, महाराष्ट्रासाठी काय केलं, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. परवाच्या बजेटमध्ये शिंदे साहेब तुम्ही फक्त रस्त्यांसाठी या जिल्ह्याला जवळजवळ 450 कोटी रुपये दिलेले आहेत. सिंचनाच्या प्रकल्पासाठी जवळजवळ 350 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि एवढंच नाही, दापोली असेल, मंडणगड असेल, खेड असेल, गुहागर असेल, माझा रत्नागिरी मतदारसंघ असेल, जो समुद्राच्या लगत आहे, आपल्याकडे अतिवृष्टी होते, आपल्याकडे नैसर्गिक आपत्ती येते, त्याच्यावर मात करण्यासाठी या कोकणात सगळ्यात जास्त निधी 800 कोटी रुपयाचा हा एकनाथ शिंदे साहेबांनी रत्नागिरी जिल्ह्याला दिलेला आहे. खरं तर मागच्या 2.5 वर्षामध्ये काय झालं हे ऐकण्यासाठी 5 तारखेची सभा असेल असं आम्हाला सगळ्यांना वाटलं होतं. पण त्या ठिकाणी सांगण्यात आलं की माझ्या हातात काहीच नाही, मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. पण एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला द्यायला इथं आलेले आहेत, कोकणचा विकास या ठिकाणी करायला आलेले आहेत आणि कोकणाच्या विकासाची दिशा ठरवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज योगेश कदमने जी भावना या ठिकाणी व्यक्त केली, बाई त्याचा साक्षीदार मी आहे. योगेश कदमांना राजकीय कसं संपवायचं यासाठी जे षडयंत्र रचलं गेलं त्या बैठकीला मी देखील होतो. आज योगेश कदमांच्या चेहऱ्यावर बघितल्यानंतर जो आत्मविश्वास दिसतो हा शिंदेसाहेब तुम्ही आम्हाला तुमच्या सोबत नेल्यामुळे दिसतो. पण ज्यावेळी नगरपालिकेची निवडणूक झाली मंडणगड आणि दापोलीची,
त्यावेळी योगेश कदमांना किती तिकीटं द्यायची यावर एक फार मोठी चर्चा झाली. योगेश कदम शिवसेनेचे आमदार, पण योगेश कदमांपेक्षा जास्त तिकीटं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला द्यायची असा एक अलिखित नियम काही लोकांनी केला आणि तसे आदेश झाले. योगेशजी भाई, कदाचित त्यावेळी तुमचा माझ्याबद्दल गैरसमज झाला असेल. मी तुम्हाला सांगत होतो योगेशजी की तुम्ही 8 तिकीटं घ्या, नंतर 4 तिकिटावर आलं, नंतर 2 तिकिटावर आलं आणि शेवटी योगेश कदमांना काहीच द्यायचं नाही. योगेश कदमांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रुजवायची हा निर्णय शिवसेनेच्या नेत्यांनी केलेला होता आणि त्यावेळी मी त्याचा साक्षीदार आहे. आणि म्हणून ज्या आमदाराला आपण शिवसेना म्हणून निवडून दिलंय त्या आमदाराचं खच्चीकरण करण्याचा डाव ज्यांनी आखलेला होता तो देखील योगेशजी भाईंच्या नेतृत्वाखाली तुम्ही धुळीस मिळवला. त्याबद्दल देखील मला मनापासून आपलं कौतुक आहे. आणि म्हणून विकासाची कामं डीपीसीची असेल, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी काम करतोय. पण मी आपल्याला शब्द देतो, एक वेळ माझ्या मतदारसंघामध्ये कमी पैसे घेईन, पण तुम्हाला लागतील तेवढे पैसे पालकमंत्री या नात्याने या मतदारसंघामध्ये दिल्याशिवाय मी थांबणार नाही. कारण मला माहिती आहे मागच्या 2.5 वर्षामध्ये काय झालं. 75 लाख रुपये तुम्हाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 6 कोटी रुपये देणारे पालकमंत्री या जिल्ह्याला मिळालेले होते. आणि शिंदे साहेबांकडे मी सारखी तक्रार करायचो, भाई मी निवडून आलोय रत्नागिरीतनं, शिंदे साहेब कधीतरी सांगा मला पालकमंत्री सिंधुदुर्गचा केलेला आहे. कारण नारायण राणेंबरोबर भांडायला कोण मिळत नव्हतं, म्हणून मी 90,000 निवडून आल्यानंतर देखील मला पालकमंत्री सिंधुदुर्गचं केलं होतं. सिंधुदुर्गाचं मेडिकल कॉलेज होऊ नये यासाठी खटाटोप चालू होता, कारण ते नारायण राणेंचं कॉलेज होतं. आपल्याला एकच किस्सा मी या ठिकाणी सांगतो. आम्ही गुवाहाटीला गेलो, ठीक आहे, आरोप प्रत्यारोप होतात. जो काही सकाळी 9:30चा एपिसोड लागतो ते राज्यसभेवर आमच्या मतामुळे गेलेत. शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की 41 मतं त्यांना पडली पाहिजेत, म्हणून सगळ्या आमदारांनी त्यांना 41 मतं टाकली, म्हणून ते राज्यसभेवर गेलेत, म्हणून त्यांच्या मागे खासदार लागलेला आहे. पण या सगळ्या गोष्टीचा उहापोह शिवसैनिकांनी पुढच्या कालावधीमध्ये निष्ठावान शिवसैनिक म्हणून प्रत्येक वाडी वस्त्यांवर केला पाहिजे. आज रामदासभाई पर्यावरण मंत्री असताना या जिल्ह्याचा कायापालट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. कोट्यावधीचा निधी या संपूर्ण परिसरामध्ये आला, पण त्याला देखील स्थगिती देण्याचं पाप काही लोकांनी केलं. योगेशजी, मला असं वाटतं, कालच मला काही मंडळी भेटली होती आणि मी साहेबांशी एका कामासाठी डायरेक्ट फोनवर बोललो. साहेबांच्या स्वीय सहाय्यकाला फोन लावला, साहेबांशी बोललो. ते माजी मंत्री होते. त्यांनी मला सांगितलं की एवढा संपर्क ठेवणारा मुख्यमंत्री माझ्या आयुष्याच्या 60 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी बघितला नाही. त्याच्यामुळे आपले मुख्यमंत्री हे मुख्यमंत्र्याच्या आविर्भावामध्ये न राहता आपले कुटुंब प्रमुख म्हणून वावरतात, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, मनपूर्वक आपलं कौतुक करतो. आपण दाखवून दिलं की खरी शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांची आहे आणि बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्याचं काम फक्त आणि फक्त या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब करतायत. आणि म्हणून त्यांचं समर्थन करण्यासाठी आम्ही लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. आता मला असं वाटतं उद्या परत काहीतरी सुरू होईल, पण मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की शिंदे साहेब, तुम्ही या शहरामध्ये येणार, जिल्ह्यामध्ये येणार म्हणून गेले 3 दिवस आम्ही स्वतः बघतोय. लोकांच्या चेहऱ्यावर जो आत्मविश्वास आहे की आमच्या कुटुंबातला माणूस येणार आहे, आमचा कुटुंब प्रमुख येणार आहे, आमचा भाऊ येणार आहे, आमचा मुख्यमंत्री येणार आहे, जो आम्हाला कायमस्वरूपी विकासाला ताकद देणार आहे, हा चेहऱ्यावरचा त्यांचा स्थायी भाव गेले काही दिवस या संपूर्ण परिसरामध्ये आम्हाला बघायला मिळतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं या जिल्ह्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि भविष्यामध्ये 2च नाही, 5च्या 5 आमदार शिंदे साहेब तुमचे असतील, हा पालकमंत्री या नात्याने आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद उदयजी. मी यानंतरच्या ज्या वक्त्याला बोलवणार आहे त्याला सगळेच जण ओळखतात, उभा महाराष्ट्र ओळखतो, देश ओळखतो. पण त्या अगोदर इथल्या जनतेला मला काही दाखवायचं आहे. जरा प्लीज ती व्हिडिओ क्लिप लावा प्लीज. तिन्ही व्हिडिओ क्लिप तयार ठेवा.
जितक्या लोकांना वाटतंय की आजची सभा ही 100% नाही 1001% यशस्वी झाली आहे, त्यांनी जरा हात वर करून टाळी वाजवच ना. भाई हे यश आहे आपलं. क्या बात. भर दुपारच्या उन्हामध्ये लोक चालत इथपर्यंत पोहोचत होते, ठरलेल्या वेळेच्या अगोदर पोहोचत होते. अर्ध्या तासातच संपूर्ण ग्राउंड भरलं. याच्यापेक्षा दुप्पट गर्दी रस्त्यावरती अजूनही उभी आहे. लोक भिंतीवरती उभे आहेत, झाडांवर चढलेत, सोसायटीच्या टेरेसवर गेलेत. व्हिडिओ क्लिप. ईडी आल्यानंतर तुम्हाला वाटतं की सुडाचं राजकारण आहे. मग 2000 साली जे तुम्ही करत होतात, काय घडलं होतं 2000 साली? कोणता खटला तुम्ही शिवसेना प्रमुखांवर टाकत होता? का संपूर्ण महाराष्ट्र असा धगधगता ठेवला होता? कुठेतरी अफवा पसरली, शिवसेना प्रमुखांना अटक झाली, लोकांची धावपळ झाली. का महाराष्ट्राला छळलात तुम्ही? काय गुन्हा होता? 92-93 साली बाबरी कुठे पडली? अयोध्येत. नात्यंद कुठे पिसाळ? पुढची क्लिप. क्लिप थांबवा. मी सन्माननीय नेते आपल्या सगळ्यांचे लाडके गजानन कीर्तीकर यांना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. जरा जोरदार टाळ्या होत आहेत. खंदा कार्यकर्ता. शिवसेना, अरे आवाज कुणाचा? महाराष्ट्राचे माझ्या राजकीय आयुष्यामध्ये लोकप्रियतेच्या उंचीवरती पोचलेला पहिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आणि आज ज्या खेडमध्ये ही सभा होते, या कोकणाचा सुपुत्र म्हणून, ढाण्या वाघ म्हणून आपलं कर्तृत्व दाखवणारे, माझ्या शेवटे माझ्यासोबत आमदार म्हणून झालेले, मंत्री म्हणून झालेले, 56 वर्ष जेवढी मला झाली तेवढी त्यांनाही शिवसेनेत झाली. आणि असा हा झुंजार आणि आक्रमक नेता, कोकणचा भाग्यविधाता माझे सहकारी रामदास कदम भाई. व्यासपीठावरती पालकमंत्री आणि उद्योग मंत्री राज्याचे उदय सामंत, महाराष्ट्र विधिमंडळ शिवसेना पक्षाचे मुख्य प्रतोद भरतशेठ गोगावले, माननीय दीपक केसरकर, माजी आमदार सदानंद चव्हाण आणि ज्यांच्या दैदप्यमान अशा खेड, दापोली आणि पोलादपूर या मतदारसंघामध्ये प्रचंड जन आशीर्वाद ज्यांना आहे, ज्यांनी ही सभा आयोजित केलेली आहे, ते रामदास कदम यांचा राजकीय वारसा, यांचा समाजसेवेचा वारसा ज्या योगेश कदमकडे आहे, त्याचा या ठिकाणी मी गौरवपूर्वक उल्लेख करतो. एकनाथ शिंदे 40 आमदार बरोबर 10 आमदार बरोबर 6-8 मंत्री यांनी उठाव केला. क्रांती म्हणावी लागेल याला. त्याची चर्चा संपूर्ण हिंदुस्थानात झाली. लोकसभेमध्ये अनेक पक्षाचे, अनेक राज्याचे खासदार अजूनही उत्सुकतेने ह्या उठावाबद्दल आमच्याकडे चर्चा करतात. आणि हा उठाव करणारा आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा शिवशाही ह्या ठिकाणी प्रगट झालेली आहे, अशा तऱ्हेचा ठासून काम करणारा एकनाथ शिंदे यांच्याबद्दल आम्हाला फार मोठा अभिमान वाटतो. माझी 56 वर्षाची कारकीर्द,
45 वर्ष बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं, 11 वर्ष उद्धवजींच्या खाली. एकनाथ शिंदेही होते, मी होतो, रामदास भाई होते. परंतु ज्या पद्धतीने शिवसेना चालवली जायची, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंना घेरलं जायचं, स्वतःचा स्वार्थ साधून घ्यायचा, असे मोजके 10-15 लाभार्थी आहेत. त्यांची नावं काय मी घेत नाही. हे 10-15 लाभार्थी आता त्यांची तळी वरती करतायत, उचलतायत. यांनी सत्यानाश केलेला आहे. मुख्य नेत्याला कळलं पाहिजे, पक्षप्रमुखाला कळलं पाहिजे. बाळासाहेबांचा जो विचार आहे, हा विचार माझ्या मनात जसा कोरलेला आहे, एकनाथ शिंदेचा आहे, रामदासचा आहे, योगेशचा आहे, तशा ह्या समस्त कोकणवासियांच्या मनात कोरलेला आहे. हा विचार कुठला? हिंदुत्वासाठी ती विचारधारा करून शिवसेना चालत होती. मराठी माणसांचा सर्वांगीण विकास, महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईमध्ये जिल्ह्यातून आलेल्या तरुण शिकलेल्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत म्हणून बाळासाहेब धडपडत होते. आणि सगळ्यात महत्वाचं आक्रमकता. या सगळ्या गोष्टी पुसल्या गेल्या. एवढ्या पुसल्या गेल्या, तुम्ही सांगा. हिंदुत्व नाही, राष्ट्रीयत्व नाही, मराठी माणसांचा सर्वांगीण विकास नाही. आणि त्यामुळे, आणि सगळ्यात फार घातक म्हणजे राष्ट्रवादीची ह्यांचा पुढील होणारा प्रवास, हा फार मोठा घातक होता. फार म्हणजे अगदी रस्ता तळेला शिवसेनेला नेणारा होता. याची सूचना एकनाथ शिंदे देत होते, रामदास कदम देत होते, मी देत होतो, आमच्या खासदारांनी देखील दिलं. परंतु त्याच्यापासून तफावत करण्याची काही वृत्ती आम्हाला दिसली नाही. आम्ही सांगितलं की ही शिवसेना बाळासाहेबांची राहिलेली नाही आणि ही शिवसेना रसातळाला जाईल. परंतु सुदैव आमचं, सुदैव ज्या 40 आमदारांनी उठाव केला, त्यांचं आमच्या बरोबर, माझ्या बरोबर 13 खासदारांनी उठाव केला, त्यांचं, विशेषतः आमदारांचं 40 अधिक त्यांच्यावर आलेले 10 यांनी हा उठाव केला. सत्तेमध्ये असून देखील विरोधी वाकामध्ये जाण्याचा त्या ठिकाणी विचार करून ते गेले, आकर्षित झाले नाहीत सत्तेच्या खुर्चीला. त्या ठिकाणी आकर्षित न होता ते गेले आणि एकनाथ शिंदेनी त्याचं नेतृत्व केलं. अशा तऱ्हेचं एक नेता मिळाल्यानंतर आम्हाला एक संधी मिळाली. हे स्वतःचं पाप झाकण्यासाठी खोके म्हणून ईडी, खोके अशा तऱ्हेची वल्गना करतात. त्यांचं पाप काय की बाळासाहेबांचे विचार पायदळी टाकून त्या ठिकाणी शिवसेना ही नष्ट होणार होती आणि म्हणून आमच्या मनाला वेदना होत होत्या. म्हणून आमच्यासारखे ज्येष्ठ, रामदास कदम काय, मी काय, आनंदराव अडसूळ काय, त्यानंतर आम्ही एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारलं, त्यांच्यासोबत प्रवास सुरू केला. आजच्या ह्या सभेला मी रामदासभाई, योगेशला फोन करून सांगितलं मला यायचंय. कोकणातली सभा आहे. शिवसेनेचा भाग्यविधाता, शिवसेनेचा संघटनेचा पाठकणा हा कोकणामध्ये विसावलेला आहे सर्व ठिकाणी. सभा जरी आज ह्या ठिकाणी खेड मध्ये होत असली तरी रायगड पासून सिंधुदुर्गापर्यंत हा पसरलेला कोकण जो आहे, या कोकणातले सुपुत्र जे आहेत हे पदोपदी नोकऱ्यांच्या शोधात मुंबईला येतात. त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं कोण राहत होतं? बाळासाहेब ज्यांचं नेतृत्व करत होते ती शिवसेना. या शिवसेनेमध्ये मराठी माणसांना नोकरीत प्राधान्य मिळावं,
मग बँका असतील, विमा कंपन्या असतील, तेल कंपन्या असतील, विमान कंपन्या असतील, सरकारी निमसरकारी कचेऱ्या असतील, त्या ठिकाणी हा कोकणातला सुशिक्षित तरुण मुंबईला त्या ठिकाणी त्याला समर्थपणे पाठिंबा देत होता. आज मी एवढंच सांगेन की माझा देखील, मी जरी कोकणाचा सुपुत्र नसलो तरी या कोकणातल्या अशा कार्यकर्त्यांचा आमचा ऋणानुबंध आहे. माझी दापोलीला 35 वर्ष सुपारीची बाग मी सांभाळतो. त्या पंचक्रोशी मधल्या ग्रामस्थांचा माझा ऋणानुबंध आहे. अशा तऱ्हेचं ह्या कोकणाशी माझं नातं आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला मी कळकळीची विनंती करायला आलेलो आहे की आपल्या मनामध्ये जे काय टाकलं जात आहे ते विसरा आणि एकनाथ शिंदेच्या सोबत तुम्ही कायमस्वरूपी राहा, आम्हाला आशीर्वाद देत राहा. मी योगेश कदमचं या ठिकाणी खास अभिनंदन करीन की त्याची कारकीर्द मी जवळून बघितली. एक उच्च शिक्षित, अत्यंत कष्ट करणारा, या संपूर्ण पंचक्रोशी मधल्या या विधानसभेच्या सर्व ग्रामीण भागात जाऊन संपर्क साधणारा आणि कोकणाच्या विकासाची स्वप्न त्या ठिकाणी अंमलात आणण्याचा प्रयत्न करणारा असा योगेश कदम आहे. त्याच्या पाठीमागे आपण समर्थपणे उभे राहा, अशा तऱ्हेचं या ठिकाणी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि या महाराष्ट्रात पुन्हा एकदा जी काय पवारशाही चालू आहे, जी काय उद्धवशाही चालू आहे, ती समूळ नष्ट करा आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवशाही या ठिकाणी महाराष्ट्रात आणा. त्यांच्या पाठीमागे उभे राहा, त्यांचे हात बळकट करा, असं कळकळीचं आवाहन या ठिकाणी तुम्हाला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद कीर्तिकर साहेब. याही वयामध्ये एक खंदा कार्यकर्ता बाळासाहेबांच्या शिवसेनेत आहे याचा आनंद वाटतो आणि इतक्या प्रेमाने ते बोलतात. मला वाटतं गजानन कीर्तिकर साहेबांसाठी एकदा हात वर करून जोरदार टाळी होते. मला काही दाखवायचंय, बघणार ना? आणि त्याच्यानंतर मी बोलवणार आहे सन्माननीय कोकण पट्ट्यातला खरा ढाण्या वाघ रामदासजी भाई कदम यांना. पण त्या अगोदर ही क्लिप. प्लीज ती क्लिप लावावी. पुढची. लावतात. 2 मिनिटं लागणार आहे. आणि यानंतर खरं तर आपण मुख्यमंत्र्यांना इथे ऐकायला आतुर झालोय, पण ज्यांनी हा पूर्ण सभा आयोजित केली आहे ते आपल्या सगळ्यांचे लाडके आणि कैक वर्ष एकनिष्ठता जर शिकायची असेल तर ती रामदासभाईंकडनं, असे आम्ही नेहमी म्हणतो. मी आमंत्रित करतोय रामदासभाई कदम यांना. रामदासभाई कदम. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. व्यासपीठावरती बसलेले आपल्या सगळ्यांचे लाडके, मुख्यमंत्री झाल्यापासून झोपतात कधी
जेवतात कधी, उठतात कधी, याचं संशोधन सगळ्या लोकांचं चालू आहे. म्हणजे दिवस रात्र काम करणारे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय ज्येष्ठ नेते आदरणीय गजाभाऊ, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, आपले शिक्षण मंत्री केसरकर साहेब, आमचा महाडचा ढाण्या वाघ, टाळ्या तर वाजवा, कमाल आहे. सन्माननीय सदाभाऊ, आपल्या सगळ्यांच्या गळ्यातले ताईत योगेश आणि सिद्धेश रामदास कदम, सन्माननीय फाटकजी, या व्यासपीठावर बसलेली सगळी मान्य मंडळी, ताईसह, माझ्या मातृताईसह व्यासपीठावर बसलेली सगळी मान्य मंडळी, बंधू भगिनी मातानो, मी जास्त वेळ बोलणार नाही. आपल्याला एकनाथजी शिंदे यांना ऐकायचं आहे. आणि योगेश कदम कसं भाषण देतो हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. सुरुवातीला सांगतो, माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवायला लागत नाही, हे योगेश कदम यांनी दाखवून दिलंय. होय बांधवानो, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना जन्म दिला. ही एवढीच गोष्ट उद्धवजी खरी बोलतायत. आता एवढं एकच सत्य सांगतायत उद्धवजी, होय बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला, पण बाळासाहेब असंही म्हटलं होते की ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत सोनिया गांधी सोबत जाण्याची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं दुकान मी बंद करून टाकेन, हे शिवसेना प्रमुख बोलले होते की नाही? बोला उद्धवजी, बोला ना. तुम्ही सभा ऐकत असाल, रामदास कदम काय बोलतो ते पण ऐकत असाल. तुमची सभा केवढी झाली, ही सभा केवढी आहे हे बघत असाल गपचूप लपून. त्या भास्कर जाधवचे कोण चमचे असतील इथं तर त्याला म्हणावा जाऊन बघ, भावना नाक्यापर्यंत नातूनगरपर्यंत सगळी ट्रॅफिक बंद आहे, भोसले घाट सगळा बंद आहे, इकडं त्या चिंचगावपर्यंत सगळं बंद आहे. एवढ्याच्या याच्या 3-4 पटीने लोक बाहेर थांबलेत. शिंदे साहेब, शिवाजी पार्क पण कमी पडलं असतं. आणि शिवसेना मोठी कुणाची आहे हे दसऱ्याला एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट करून दाखवलं, शिक्कामोर्तब करून दाखवलं. अरे 40,000 लोक होती शिवाजी पार्क मध्ये आणि 4 लाख लोक होती बांद्र्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेला. त्या दिवशी शिक्कामोर्तब झालं. मुद्दा असा होता माझा की उद्धवजी, शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं मी सोनिया गांधी सोबत कधी जाणार नाही. तुम्ही काय केलं? तुम्ही त्यांचे सुपुत्र आहात ना, शिवसेना प्रमुख तुमचे वडील आहात ना, मग तुमच्या वडिलांच्या विचाराची बेईमानी तुम्ही का केलीत? शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी गद्दारी उद्धवजी आपण का केलीत? उद्धवजी, एक गोष्ट आज सांगा, 2009 मध्ये मला आपण गुहागरमधून तिकीट दिलीत, मी दापोलीमधून मागितली होती आणि तिथं आपल्या एका नेत्याला सांगून तुम्ही मला पाडलं 2009ला गुहागर मतदारसंघामध्ये. कशासाठी? तुम्हाला मुख्यमंत्री त्यावेळेला व्हायचं होतं. राज्याचा विधानसभेचा विरोधी पक्ष नेता हा पुढचा मुख्यमंत्री असतो. कदाचित शिवसेना प्रमुखांनी मला मुख्यमंत्री केला असता, पण मी मुख्यमंत्री व्हायला नको म्हणून 2009 सालामध्ये तुम्ही पाडली. हा बाडगा जाधव मला काय पडतो, त्याची अवकात काय मला पाडायची? अरे असले 100 जाधव खिशात घेऊन फिरतो मी. पण उद्धवजी, तुम्ही मला पाडलीत.
मला धोका दिलात, मला गाफील ठेवलीत. दापोलीत देखील सगळ्या बांधवांनो अगदी छत्रपतींची शपथ घेऊन सांगतोय आज तुम्हाला, दापोलीत देखील योगेश कदमना पाडण्याचा प्रयत्न उद्धवजींनी केला, त्याच नेत्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून. पालघरमधून एक माझी भगिनी इथं आणली होती योगेश कदमना पाडण्यासाठी. त्याच्या पाठीमागे देखील उद्धवजी होते. तिकीट दिली आणि पाडा रामदास कदमच्या मुलाला देखील. उद्धवजी, मला 4 वर्ष तुम्ही भेटलात नाही, माझ्या मुलाला 6 महिने भेटलात नाही, मी समजू शकतो. मी तुमचे काय घोडे मारले ते एकदा सांगा ना तुम्ही, मलाही कळू देत ना. आम्ही शिवसेना प्रमुखांची सावली म्हणून आम्ही काम केलंय. अनेक लोकांना मातृत्वासाठी आम्ही अंगावर घेतलंय. उद्धवजी नागानॅने गेल्यानंतर पक्ष संकटामध्ये आला, त्यावेळेला 1 वर्षभर मला गाडीत पुढे बसवल्याशिवाय तुम्ही मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हतात. पहिल्यांदा गोळी मी झेलेन, पण तुमच्या केसाला धक्का लावू देणार नाही, हे शिवसेना प्रमुखांना मी सांगत होतो. उद्धवजी, हे मी सांगत होतो. त्याची परतफेड तुम्ही केलीत का? मला पालकमंत्री कुठं? संभाजीनगर. मी पालकमंत्री कुठं? नांदेड. तुम्ही सगळ्यांना त्यांचे त्यांचे जिल्हे दिलेत, फक्त रामदास कदमला रत्नागिरीत पाठवायचं नाही. इथं कोण? आमचा बिचार वायकर चांगला माणूस आहे, त्यांनी योगेदाराला पैसे दिले, म्हणजे निधी दिला, पैसे नाही निधी दिला, ना तर गैरसमज होईल. पण त्या बिचाराची अडचण अशी होती, कोकणाची अशी वळण आली की त्याला चक्कर घ्यायचा. तो वळणामध्ये गाडी चालवायचाच नव्हता, त्याला कुठला हेड माहित नव्हता. ती आमची 5 वर्ष फुकट गेली. आणि मग ह्या अण्णा याला कुणाला हा गद्दार एपी कलेक्टर उद्धवजींचा कलेक्टर एपी, त्याला इथं आणला. तो 15 ऑगस्ट 26 जानेवारीला फक्त यायचा आणि मग फक्त योगेश कदमला कसा संपवायचा. उदयजी, तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही पण त्या वेळेला त्या गटामध्ये होतात. त्या कटात नव्हता पण गटात होता. म्हणजे उद्धवजी काय काय सांगत होते योगेश कदमला पाडण्यासाठी. तू चिठ्ठी लिही, तुला काय म्हणायचं तू लिही. आणि तो बदमाश कोण? सुभाष देसाई, शेळी मेंढी झाला, तो सगळ्यात पुढं हलवायला. अहो उद्धवजी, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे रामदास कदम सारख्या वाघाला सांभाळायचे, तुम्ही सुभाष देसाई सारख्या शेळ्या मेंढ्याला सांभाळताय. हा तुमच्या मधला फरक आहे. हा तुमच्या मधला फरक आहे. बेमानी आम्ही केली नाही. 20 आमदार गुलाब पाटीलला तब्येत ठीक नाही म्हणून आले नाही तिथं. 20 आमदार गुलाब पाटील गेले उद्धवजींकडे, नसीब भेट दिली बाबा. 20 आमदार गेले सुरतला, मग गुलाब पाटील आणि 20 आमदार गेले वर्षा बंगल्यावरती बोलवलं. त्यांनी विनंती केली, साहेब बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती लागणार नाही, आपण सोडा राष्ट्रवादी, आपण सोडा काँग्रेस, त्या 20 लोकांना आम्ही घेऊन येतो. उद्धवजी, आपण काय म्हटलात? तुम्ही सुद्धा 20 जण गेट आउट केलीत. 20 जणांना गेट आउट केलीत, गेट आउट. मग आता खोके बोलायला तुम्हाला लाज वाटत नाही? बाळासाहेबांचा मुलगा खोटा बोलू शकतो? खोटं बोल पण गेटून बोल. ज्यांना गेट आउट तुम्ही केलीत त्यांना तुम्ही सांगताय खोके म्हणून. अरे कुठंतरी वरती भीती ठेवा. आणि म्हणून मी मागच्या वेळेला कडवटपणे बोललो होतो. मग माझे पोस्टर लावले काय आणि ते अमुक काय आणि तमुक काय केलं, सगळं ठीक आहे, मी काय भीत नाही सगळ्याला. अहो 90 सालामध्ये माझ्या समोरचा उमेदवार होता, त्याच्यासमोर दाऊद होता, दाऊद ओपन होता, त्याला घाबरलो नाही. तर तुमच्यासारखे या भास्कर जाधव सारखे लंडू घेऊन, गद्दा घेऊन, बेईमानी घेऊन तुम्ही आमच्या चालून येत आहे. कुणाला घेऊन येत आहे? अफजल खान आला होता महाराष्ट्रामध्ये प्रतापगडावरती, तसं उद्धवजी आले अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये रामदास कदमसाठी यावे. वा वे वा वा उद्धवजी. आता हे बघा त्याचं उत्तर काय ते हे बघा आणि महाराष्ट्रावर जाऊन बघा. पुन्हा उद्धवजी
अफजल खानासारखा पुन्हा तुमची यायची इथं हिंमत होणार नाही असे हे सगळे लोक सांगतायत, ही जनता सांगते, हे शिवसैनिक सांगताय, हे कोकण सांगताय. होय, कोकण हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या पाठीशी खंबीपणे उभा आहे. या दाखवून देत आहे कोकण, दाखवून देत आहे, दाखवून देत आहे कोकण. होय उद्धवजी, काय दिलं काय, काय तुम्ही सांगितलं तिथे येऊन? माझ्या हातामध्ये काय नाही, मी खाली हाताने आलोय. पण जे आम्ही खोके दिले होते त्यातले काय खोके आणायचे ना? एकनाथ शिंदे साहेब शपथ तुम्हाला आहे हो, तुम्ही पण सांगा, मिठाईचे खोके दिलेत की नाही? हसू नका. मी दिलेत, मी पण दिलेत, मी पण दिलेत. आणि सिद्धेश योगेश दोघेच घेऊन जायचे खोके मिठाईचे. आणि ही माणसं खोके म्हणतायत, लाज वाटत नाही? खोके खोके खोके. अहो एक दिवस येईल समोर, आज काय बोलत नाही. पुष्कळ गोष्टी आमच्याकडे आहेत. कुणाचे हॉटेल श्रीलंकेला आहेत, कुणाचे हॉटेल सिंगापूरला आहेत, कुणाचे हॉटेल लंडनला आहेत, अमेरिकेमध्ये कुणाच्या प्रॉपर्टी आहेत. एक दिवस या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणल्याशिवाय रामदास कदम स्वस्त बसणार नाही, हे देखील आज सांगतोय. खोक्याची भाषा आणि तुमच्या तोंडामध्ये शोभतंय तुम्हाला? हे शोभतंय? कुणाला बोलताय तुम्ही? रामदास कदमला? ज्या रामदास कदमनी मराठवाड्यामध्ये खोकेच्या खोके वाटून तुमची उंची वाढवली हो, तुमची उंची वाढवली. खोकेच्या खोके वाटले तुमच्या हातानं. लाज वाटत नाही तुम्हाला आमच्यावरती बोट दाखवण्यासाठी? स्वच्छ हातानं जगलो आहे, कुठेही डाग लावून घेतला नाही. आणि मगेपर्यंत रामदास कदम, सिद्धेश कदम, योगेश कदम मगेपर्यंत कधी डाग लावून घेणार नाही, हे सांगण्यासाठी तो बघालोय बांधवानो. खेडमध्ये एकनाथ साहेब, शिंदे साहेब, खेडमध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र आणण्याचं काम कुणी केलं असेल महाराष्ट्रामध्ये तर रामदास कदम यांनी केलंय. होय, रामदास कदम यांनी केलंय. हिंदू आणि मुस्लिम एकत्र नाही तर इथं दंगली व्हायच्या. आज आम्ही सगळे गुन्हा गोविंदानं भावंडा सगळे इथं सगळं राहतोय. आज मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये इथं आलेत. माझे एक विनंती आपल्याला फक्त आहे की आमच्या कुणबी समाजासाठी एक दापोलीला आणि खेडमध्ये भव्य असं कुणबी भवन आपल्याकडनं बांधलं जावं, अशी माझी आपल्याला विनंती आहे. खेडमध्ये माझ्या मुस्लिम बांधवांनी एक मोठं समाज मंदिर याची मागणी केलेली आहे. त्याचं पत्र देखील मी आपल्याला दिलेलं आहे. त्याची मंजुरी आपण द्यावी नगरविकास खात्याकडून. खेडमध्ये जागा आहे आणि बाबासाहेब आंबेडकर सभागृह याचा प्रस्ताव मी आपल्याकडे पाठवलेला आहे. फक्त 2 कोटीचा आहे. तेवढं आपण तातडीनं आम्हाला द्यावं. या तिन्ही समाजाला न्याय द्यावा. फक्त 2 कोटी हो. आपण आता एवढे मातोश्रीमध्ये खोके पोचवलेत, पुढे काय बोलत नाही. आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी एक जागा मागितली खेडच्या, त्याचा प्रस्ताव नगरविकास खात्याकडे पडलेला आहे साहेब. तो ज्येष्ठ नागरिकांची जागा देखील आपण द्यावी अशी आपल्याला मी विनंती करतोय. अधिक बोलायचं होतं, पुष्कळ बोलायचं होतं, पण आता आपल्याला बोलायचं आहे ना. आम्ही नेहमीच बोलतो, आम्ही नेहमीच बोलतो. आपल्याला बोलायचं, लोक आपल्याला ऐकायला आलेत. आणि एवढंच मी सांगेन, माझ्या पत्रकार बंधूंना सांगेन, एकदा बाहेर जा आणि अगदी भवना नाका पासून या 10 किलोमीटर अंतरापर्यंत बाकी सगळा पब्लिक जाम झालेला आहे. याच्या इथं बसलेत, इथं त्याच्या 3 पट लोक अजून याच्या बाहेर थांबलेले आहेत. हे एकदा बघा आणि उद्धव ठाकरेला कळवा, दाखवा. मला हे बघ, याचं नाव रामदास कदम. कोणतं एक इथं नेता आला त्यांच्यासोबत आणि म्हणतो असं पाडा की रामदास कदमची खानदान पुन्हा उभा घालायला नको. अरे बाबा, वेळा माणूस आहेस, तुला मीच आणला, तुला तिकीट मीच द्यायला लावली, तुझ्या सगळ्या निवडणुकीचा फायदा खर्च मीच केला. पण मी एवढं सांगतो, आमच्या समोर कोण उभा झालं ना आमच्या खानदानी समोर, तर त्याला गाडल्याशिवाय जनता घालणार नाही. हा इशारा या ठिकाणी देतोय. आणि बांधवानो, इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. आज इतक्या जवळून रामदासभाईंना पहिल्यांदा ऐकलं, नेहमी टीव्हीवर ऐकत होतो आणि मला आज पटलं की कोकणचं नव्हे तर महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं. रामदासभाईंसाठी मला वाटतं हात वर करून जरा जोरदार टाळी वाजवा. मी अमितला विनंती करतो
की आपण ती क्लिप लावावी. 30 वर्षानंतर शरद पवार शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढतात. दुष्काळ कसा पडलेला आहे. पवार साहेबांना विनंती आहे, धरणाच्या आसपास जाणार असाल तर अजित पवारांना नेऊ नका. धरणाच्या आसपास जाणार असाल तर अजित पवारांना नेऊ नका. नाही, त्यांना जर का असं वाटत असेल की जनतेची स्मरणशक्ती फार अधुरी असते, एवढे अधुऱ्या काय मेंदूची लोक महाराष्ट्रामध्ये नाही. काय मस्ती होती तुमची. हे सगळं जे पाप आहे ते तुम्हीच तुमच्या सागरतेपणाने झालेले सर. मुद्दामून मोर्चा काढताना मी तर त्यांना सांगतो की जा फिरा, प्रत्येक ठिकाणी सिंचनाचे प्रकल्प तुमच्या दिवसांनी कसे अर्धवट पाडून टाकले, पैसे कसे गिळले हे जाऊन बघा, मुद्दामून बघा. हे पाप हे तुम्ही करून ठेवलेले आहात. मोर्चे कसले का. इतके वर्ष जेव्हा आम्ही फिरत होतो, पहिल्यांदा शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे म्हणून आपण सगळे फिरलो, मी स्वतः फिरलो, तेव्हा हेच तिकडे शेतकरी मंत्री होते, शेती मंत्री, कृषी मंत्री. काय केलं तुम्ही. 35 वर्षानंतर शरद पवार शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढतात. दुष्काळ कसा. मी तुम्हाला पवार साहेब म्हणतो. भारतात काय म्हणायचे, पहिल्याचं फोटो म्हणायचं, मी पवार साहेब म्हणतो. चुकलं म्हणू का त्यांच्यासारखं. कोणाला सांगता शिवसेनेची परंपरा काय तर म्हणे बाळासाहेब असलेल्या कानाखाली आवाज काढला असता. तुम्हाला काय अनुभव बाळासाहेब काढलेल्या कानाखाली आवाजचा. तुमच्या नाव्याच्या घरी कशाला आमच्या गावाला एकत्र आहे. हे सरकार 2 वर्षात पडेल. पोपटाचा धंदा कधी सुरू केला. पोपटाचा धंदा कधी सुरू केला. नाही ते कुडमुडे योगीचे असतात ना, तसे लुडमुडे योगीची. आमचं चांगलं चाललंय, हे पोपट येऊन बसले. कोण तुमच्या पोपटाला विचारते. आणि पोपट आमचं ज्योतिष ठरवणार, असे तुम्ही वाचून दाखवणार. काहीतरी बडबड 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 करायची. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये काही सरपंच या ठिकाणी प्रवेश करतात. मी त्या सरपंचाची नाव असतो. श्री विजय जाधव, सरपंच भैरवली, कृष्णा धुमाल, दयाळ, नीलम निलेश भोसले शिरगाव, रोशनी रमेश शिर्के मिरले, वैभवी विनोद घाडगे वेरळ, रहमान चौगुले निळीक, समीर भुवड हेदली, शीतल गणपत शिंदे धामणी, याशीन फकीर घारे असगणी, अंजली तांबे मेटे, विकास कासारे, सरपंच लाटवण मंडणगड, फरीदा खलपे, सरपंच मुरादपूर मंडणगड, राजेंद्र सहदेव पेडणेकर, सरपंच सातेरे नातू, सिद्धार्थ बालकृष्ण गंभरे, सरपंच सिरसाडी, सुशील पांडुरंग आगरे, सरपंच मुंडर, नारायण पांडुरंग गुराव, सरपंच मळण, संतोष वसंत सावरकर, सरपंच कोळवली, महेश पांडुरंग जामसूतकर, सरपंच जामसूत, प्रकाश यशवंत भोजने, सरपंच मासू, चैताली अभिजित शेट्टे, सरपंच कुडली, सुधाकर गुणाजी गोंडबारे, सरपंच काजुर्ली, मुजीब जांभळकर, सरपंच पडवे, महेश शिर्के, सरपंच खोपड, नरेश टोळे, सरपंच गुडे, राघव गणपत अंबावकर, सरपंच नारद खिरकी, भूषण खेडेकर, सरपंच गोंधळे, सुशील जाधव, सरपंच कातोळी, सुनील गोरिले, सरपंच कापसाळ आणि सुनील वाजे, सरपंच मारगळ या सर्व सरपंचांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शिंदे साहब, ज्या सरपंचांचा इथे उल्लेख झाला आहे, प्रचंड गर्दी झाल्यामुळे काही सरपंच वरती येऊ शकले नाही. पोलिसांना माझी विनंती आहे, तर सरपंचांना आपण त्यांना आयडी कार्ड दिलेले आहे, त्यांना वरती सोडा अशी माझी विनंती आहे. पण जे सरपंच आज येऊ शकले नसतील व्यासपीठावरती, आता गर्दी असल्यामुळे ज्यांचा नामोल्लेख झाला आहे त्या सगळ्यांचं मी सन्माननीय शिंदे साहेबांच्या वतीने शिवसेनेमध्ये हार्दिक स्वागत करतो. आज पक्षप्रवेश त्यानिमित्ताने माझ्याबरोबर सहनिवेदक म्हणून असलेले शिंदे दादा यांना काही सांगायचे. शिंदे साहेब, आपल्यासाठी एक शेर इथं पेश करतोय. शिंदे साहब, आप जो चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है.
शिंदे साहब, आप जो चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है। आप जो ठहरते हैं तो तूफान भी ठहरता है। अरे हे दुनिया वालों, हमारे शिंदे साहब को बदलने की कोशिश मत करना हरगिज, क्योंकि हमारे शिंदे साहब जो बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है, पूरा इतिहास बदल जाता है। आज शिवसेनेत प्रवेश केलेल्या सगळ्यांचं अभिनंदन. अनेक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मी आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, जरा जोरदार टाळ्यात आपण त्यांचं स्वागत करूया. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. ढोल ताशे बंद करा. शिवसेना, एक हात वर करून, उजवा हात वर करून, शिवसेना. शिंदे साहेब आगे बढ़ो. हिंदुराजा सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जमलेल्या माझ्या तमाम कोकणवासीय बांधव, भगिनी आणि मातांनो, आजच्या या विराट सभेला उपस्थित आपण ज्यांना कोकणचा ढाण्याबाग म्हणतो ते आपले शिवसेनेचे नेते रामदास कदम साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर साहेब, उद्योग मंत्री उदय सामंतजी, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, भरतशेठ गोगावले, या मतदारसंघाचे स्थानिक आमदार आणि या सभेचे प्रमुख संयोजक योगेश कदम, सिद्धेश कदम, नरेश मस्के, संजय मोरे, राम पंडागळे, सदानंद चव्हाण, प्रकाश पाटील, विजय चौगुले, पूर्वेश सरनाईक, शीतल म्हात्रे, सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित पुन्हा एकदा मी सांगतो, या कोकणातील बांधव, भगिनी, माता आणि सगळेच पत्रकार मित्रही आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, थोडे जरा कॅमेरा आपण थोडे सगळीकडे फिरवा आणि या महाराष्ट्राला ही सभा किती विराट आहे हे आलेलं भगवं वादळ लोकांना दाखवा. आणि काही लोक या ठिकाणी मगाशी रामदासबाई म्हणाले त्याप्रमाणे ही सभा पाहत असतील. ते म्हणाले ते मी काय बोलत नाही, पण पूर्वी झालेली सभा, त्यावेळेची गर्दी, ही काय तुलना करायला आम्ही आलेलो नाही. खरं म्हणजे कोकण ही लोकमान्य टिळकांची जन्मभूमी, स्वातंत्र्यवीर सावरकरांची कर्मभूमी, परशुरामाची, भगवान परशुरामाची पावनभूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पावा काने, महर्षी धोंडो कर्वे अशा भारत रत्नांची ही पावनभूमी आहे. आणि काळकाई देवीचा आशीर्वाद या भूमीला आहे. मी सगळ्यांनाच मनोभावे वंदन करतो, नमन करतो. या गोळीबार मैदानामध्ये
बाई बरोबर आहे ना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची सभा झाली होती. बाळासाहेबांची सभा या मैदानात झाली आणि ती सभा आपणही ऐकली. खऱ्या अर्थाने गेल्या आठवड्यामध्ये एक याच मैदानामध्ये फुसका बार, आपटी बार म्हणतो ना त्याला, आपटी बारही येऊन गेला. मी काय त्यांना उत्तर द्यायला आलेलो नाही, कारण खऱ्या अर्थाने उत्तर आरोप किंवा टीकेला द्यायचं असतं, परंतु तोच थैथयाट, तीस आदळापट, याला काय उत्तर देणार? त्या आणि मुंबईत देखील गेले 6 महिने असा थैथयाट सुरू आहे, अशीच आदळापट सुरू आहे. त्याला उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. तोच खेळ सुरू आहे, फक्त जागा बदलली होती. खरं म्हणजे आता काही बैठका झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये देखील त्यांचे सरकशीप्रमाणे सगळे राज्यभर शो होणार आहेत. तेच टोमणे, तेच आरोप, तेच रडगाणं, हे सगळं तेच आहे, फक्त जागा बदलत जातील. त्यांच्याकडे मगाशी भाईनी सांगितल्याप्रमाणे 2-3च शब्द आहेत, खोके, खद्दा, बाकी तिसरा शब्द आहे नाही. आणि म्हणून या ठिकाणी सत्तेसाठी ज्यांनी हिंदुत्व सोडलं, खरं म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांच्याबद्दल मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. खऱ्या अर्थाने आज जो आपण या ठिकाणी जनसागर पाहतोय, मुंगीला देखील शिरायला वाव नाही. आज येताना भाई मी पाहतोय सगळे रस्ते फुल होते, इकडे माणसं, बाहेर माणसं, समोर माणसं, झाडावर माणसं, बिल्डिंग मध्ये माणसं, सगळीकडे चारी बाजूला ही माणसंच माणसं आहे. हा जनसागर आहे. हा जनसागर आता काही लोकांना वाटत असेल, अरे यांच्या सभेला या कोकणातली एवढी गर्दी कशी झाली? पण कोकणी माणसाने बाळासाहेबांवर प्रेम केलंय, बाळासाहेबांच्या विचारावर प्रेम केलंय आणि बाळासाहेबांनी देखील तुमच्यावर प्रेम केलंय. हे प्रेम आपण आज या सभेतून दाखवून दिलेलं आहे. आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, या सभेनेच तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून आज आपण जर पाहतो की बाळासाहेबांच्या जसा हा कोकणी माणूस पाठी होता, तसाच आज हा कोकणी माणूस बाळासाहेबांच्या विचाराच्या पाठीशी आहे, शिवसेनेच्या पाठीशी आहे आणि धनुष्य बाणाच्या पाठीशी आहे. आणि म्हणून जो विचार आम्ही घेऊन गेलो, जी भूमिका आम्ही घेऊन गेलो, ती बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाची भूमिका. आज मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटेल, जसं गजानन कीर्तिकर साहेबांनी सांगितलं, ती लढा क्रांती, या क्रांतीमध्ये कोकणातले या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आमदार या ठिकाणी दीपक केसरकर, उदय सामंत, भरत गोगावले, योगेश कदम, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे, शांताराम मोरे, श्रीनिवास वनगा, विश्वनाथ भोईर, बालाजी किनीकर, प्रताप सरनाईक, मंगेश कुडाळकर, प्रकाश सुर्वे, सदा सरवणकर, यामिनी जाधव, दिलीप मामा लांडे, हे कोकणातले आमदार, शिलेदार, ही किती संख्या आपण पाहिली. हे एकनाथ शिंदेच्या खांद्याला खांदा लावून या लढ्यामध्ये सोबती होते, सुरुवातीपासून माझ्या सोबत होते. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. योगेशनी मगाशी सांगितलं काय काय खेळ सुरू होते, आणि जर आपण हा निर्णय घेतला नसता तर मला वाटतं आज काय परिस्थिती झाली असती.
रामदास भाई, गजानन कीर्तिकर, सगळे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आनंदराव अडसूळ का या भूमिकेला पाठिंबा दिला याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून कोकणाशी माझं अतिशय जवळचं नातं आहे. कोकणी माणूस फणसासारखा बाहेरून दिसला तरी सुद्धा आतून गोड असतो, आंब्यासारखा हळवा असतो. एकदा शब्द दिला की शब्द मागे फिरवत नाही, ही कोकणातल्या माणसाची ख्याती आहे. मगाशी मी रामदास भाईंना सांगत होतो, कोकणचं आणि माझं देखील नातं जिव्हाळ्याचं आहे. माझी आई देखील या म्हाळुंगची आहे. 15 गावं जी तुमच्या मतदारसंघामध्ये आहेत तिथं आमची भावकी आहे. इकडे एक भावकी बसले, भरत शेठ. आणि मला येताना आज बाबा माझे म्हणाले की जेव्हा आमचं घर जळालं होतं तेव्हा या 15 गावातल्या भावकीने ते उभं केलं आणि त्यांना दिलासा दिला, आधार दिला. हे जिव्हाळ्याचं नातं माझंही कोकणाबरोबर आहे. आणि म्हणून आज नंतर तर तुमची कदमांची मुलगी आमच्या घरी दिली, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी मगाशी मी म्हटल्याप्रमाणे कोकणचा माणूस प्रेमळ आहे, शब्दाला जागणारा आहे. आणि म्हणूनच बाळासाहेब देखील त्यांच्यावर प्रेम करत होते. परंतु या ठिकाणी सत्तेसाठी काय काय केलं आपल्याला सगळ्यांना माहित आहे. सत्तेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे आपला पक्ष दावणीला बांधला. धनुष्यबाण मी म्हटलं यापूर्वी देखील गहाण ठेवला. तो आम्ही सोडवण्याचं काम केलं आणि शिवसेना वाचवण्याचं काम केलं. त्या काळात आपण पाहिलं निवडणूक आयोगाने देखील, कारण आम्ही भूमिका स्पष्ट घेतली, ज्या लोकांच्या बरोबर आपण निवडणूक लढवली आणि मतदारांनी शिवसेना भाजपा युतीला मतदान केलं, हिंदुत्वाला मतदान केलं, बाळासाहेबांच्या विचाराला मतदान केलं, त्यावेळेस आपण पाहिलं की प्रत्येक पॅम्पलेटवर प्रचारामध्ये बाळासाहेब आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांचा फोटो. सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे ही साधी सोपी गोष्ट आहे. परंतु आम्ही घेतलेली जेव्हा या बाळासाहेबांच्या विचाराशी बेईमानी, गद्दारी, विश्वासघात केला फक्त मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी, त्यावेळेस आम्ही भूमिका घेतली. हिंदुत्वाला डाग लावण्याचा प्रयत्न केला, बेईमानी केली, आम्ही तो डाग पुसण्याचं काम केलंय. आणि म्हणूनच एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाने देखील आपल्याला म्हणजे तुम्हाला शिवसेना दिली आणि धनुष्यबाण देखील दिला. आणि तो निर्णय म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे की बाळासाहेब ठाकरे यांचाही आशीर्वाद आपल्या सोबत आहे. म्हणून आता आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. खऱ्या अर्थाने या ठिकाणी लाखो शिवसैनिक घामाने श्रमाने इथे रामदास भाई, गजानन कीर्तिकर साहेब असे अनेक नेते, लाखो कार्यकर्त्यांनी शिवसेना मोठी केली, वाढवली. बाळासाहेबांचे विचार घराघरात पोहोचवण्याचं काम केलं, या सर्व नेत्यांनी केलं. आणि तुम्ही सत्तेसाठी एका मिनिटात आपली भूमिका बदलताय. या ठिकाणी सत्तेसाठी सगळी तडजोड करताय. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. बाळासाहेब म्हणायचे, सत्ता येते सत्ता जाते, पैसा येतो पैसा जातो, पण एकदा नाव गेलं की ते परत येत नाही, परत मिळवता येत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला शिवसेना मोठी करायची आहे, शिवसेना पुढे न्यायची आहे. बाळासाहेबांचे विचार
आपल्याला पुढे न्यायची आहे. बाळासाहेबांचे आपण खऱ्या अर्थाने विचारांचे वारस म्हणून ही शिवसेना वाढवतोय, पुढे नेतोय. आणि म्हणून आपल्याला मी एकच सांगेन की या ठिकाणी आपल्या शिवसेनेला जसा डाग पूर्वी लावण्याचा प्रयत्न केला, तो डाग लावू द्यायचा नाही, डाग लागू द्यायचा नाही, याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगेन, मी यापूर्वी सांगितलंय, 1000 वेळा सांगेन की गद्दारी आम्ही नाही, गद्दारी 2019ला झाली, गद्दारी 2019ला. आणि हिंदुत्वाचं राजकारण केलं, ही चूक झाली असं विधानसभेत उद्धवजींनी सांगितलं. म्हणजे बाळासाहेबांना तुम्ही चुकीचं ठरवलं, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांना तुम्ही चुकीचं ठरवलं, बाळासाहेबांच्या भूमिकेला तुम्ही चुकीचं ठरवलं. कशासाठी? सत्तेसाठी, खुर्चीसाठी? यापेक्षा या महाराष्ट्राचं दुर्दैव काय असू शकतं? आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही ज्याने बॉम्बस्फोट घडवले मुंबईमध्ये, शेकडो हजारो माणसं निरपराध किड्या मुंग्यासारखी मेली, चिरडली गेली, त्यांना साथ देणारे, त्यांच्याशी व्यवहार करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून कसे बसू शकता? याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण आपण कसं करू शकतो? खरं म्हणजे हीच तर खऱ्या अर्थाने हिंदुत्वाशी गद्दारी आहे, हिंदुत्वाशी बेईमानी आहे. आणि म्हणून या ठिकाणी राहुल गांधी जे वारंवार स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, त्याच्यावर आपण काही बोलत नाही, मूग गिळून बसता, तोंड दाबून मुक्याचा मार सहन करण्याची वेळ येते. ज्या मणिशंकर अय्यरने सावरकरांच्या विरुद्ध जेव्हा भाष्य केलं, त्यावेळेस बाळासाहेबांनी त्याला चपलेने झोडला होता. पण राहुल गांधी यांच्या विधानाविषयी आपण काही बोलत नाही. हे कसलं हिंदुत्व आहे? आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. हो, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान हा आम्ही सहन करू शकत नाही, आम्ही सहन करू शकत नाही, आणि या व्यासपीठावरचा कोणी सहन करू शकत नाही. आणि ही खऱ्या अर्थाने हा निर्णय घेण्याची हे देखील एक कारण होतं. आणि म्हणून मला एवढंच सांगतो की तुम्ही खोके खोके गद्दार गद्दार बोलून किती पाप झाकणार? बाळासाहेब तुमचे वडील होते, हे वडील होते हे किती वेळा सांगणार? हे सर्व जगाला मान्य आहे, आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. परंतु बाळासाहेब तुमचे वडील असले तरी ते आमचं दैवत होतं, या शिवसैनिकांचं दैवत होतं. तुम्ही त्यांना वडील वडील करून संकुचित छोट करू नका. खोटी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला तर या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, ते तुम्हाला माफ करणार नाही. आणि म्हणून मी आपल्यालाच विचारतोय, आपल्यालाच माझा सवाल आहे की 70 वर्ष या देशाची लूट करणाऱ्या आपण टोळी बरोबर आहात की या देशातलं काश्मीर मधलं 370 कलम हटवणाऱ्या देशभक्तांबरोबर आहात? त्याचबरोबर भारताचे तुकडे करायला निघालेल्या त्या तुकडे गँग बरोबर आपण आहोत की काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि त्याच्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांची जागा दाखवणाऱ्या बरोबर आहात? आणि त्याचबरोबर देशावर घराणेशाही लादणाऱ्या लोकांबरोबर आपण आहोत की कोणताही मोह नसलेल्या
देशासाठी 12 महिने 24 तास काम करणाऱ्या देशभक्त राष्ट्रभक्त या प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या बरोबर आहात. हा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर परदेशामध्ये या देशाची बदनामी करणारे राहुल गांधी यांना पंतप्रधान करायला निघालेल्या लोकांच्या बरोबर आपण जाणार आहोत. बाळासाहेबांनी ज्यांना नेहमी दूर ठेवलं, बाळासाहेबांनी कधी त्याला आपल्या वाऱ्याला जवळ उभं केलं नाही. त्यांची मला वाटतं व्हिडिओ क्लिपही बाळासाहेबांची आपण पाहिली असेल. अशा लोकांना आपण जवळ करणार बिलकुल नाही. आम्हाला सगळ्यांना आपल्याला एकच काम करायचं आहे की या ठिकाणी बाळासाहेब म्हणायचे, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान करा, मी एक दिवस पंतप्रधान करा, या देशातलं 370 कलम मी हटवतो. राम मंदिर बांधण्याचं स्वप्न बाळासाहेबांचं होतं. आज राम मंदिर पण उभं राहतंय. आणि मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी 370 कलम पण हटवून दाखवलं. म्हणजे बाळासाहेबांचं स्वप्न कोणी पूर्ण केलं. आणि मग आम्ही जो निर्णय घेतला, 50 लोकांनी, या देशभक्त ज्यांनी या देशासाठी अनेक निर्णय घेतले, त्यांच्या बरोबर जाण्याचा मग तो चूक आहे का बरोबर आहे तुम्हीच सांगा. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला. आणि म्हणून या राज्यामध्ये किंबहुना या राज्याच्या बाहेर देखील हा एकनाथ शिंदे जिथं जिथं जातोय तिथे तिथे हजारो लोक त्या ठिकाणी प्रेमाने आशीर्वाद द्यायला उभे असतात. आणि म्हणून आपण भूमिका जी घेतली, ही भूमिका देश हिताची, राज्याच्या हिताची, सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका आपण घेतली. आणि म्हणूनच तुम्ही एवढं मैदान तुडुंब ओसंडून वाहतंय. राहुल गांधींच्या भारत जोडो या यात्रेमध्ये, भारत जोडो नाही, त्यांची यात्रा वेगळीच होती. या यात्रेमध्ये काही सामील होत आहेत, गळ्यात गळे घालतात, गळा भेट करतात. आणि तिकडे काश्मीरमध्ये तिरंगा फडकवला म्हणून मोठ्या दिमागात आयटीच सांगताय. अरे पण 370 कलम मोदीजींनी हटवलं नसतं तर तुम्ही धाडस केलं असतं का? हा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ज्यांनी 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 बाळासाहेबांनी जे सांगितलं की हे या काँग्रेसने देशाचा सत्यानाश केला, या देशाला लुटलंय, यांना कधी जवळ करू नका. मगाशी त्याच्यामध्ये भाईनी सांगितलं की या काँग्रेसने देशाला लुटले, जेव्हा माझी काँग्रेस करण्याची वेळ येईल तेव्हा मी शिवसेना नावाचं दुकान बंद करीन. हे बाळासाहेबांचे शब्द आहेत, आमचे नाही. हा बाळासाहेबांचा विचार, ही बाळासाहेबांची भूमिका. मग तुम्ही सांगताय ना की बाळासाहेबांचे आम्ही वारसदार आहोत, तुम्ही संपत्तीचे वारसदार आहात, पण विचारांचा वारसा तुम्ही सोडलाय. तुमची संपत्ती तुमच्याकडे असू द्या, आम्हाला संपत्तीचा मोह नाही. तुमची संपत्ती आम्हाला नको, आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे, हीच आमची संपत्ती आहे. मी सुरुवातीला सांगितलं, पत्रकारांना मला विचारलं, तुम्हाला आता शिवसेना भेटली, शिवसेना मिळाली, नाव मिळालं, धनुष्यबाण मिळालं, तुम्ही त्यांच्या प्रॉपर्टीवर, संपत्तीवर दावा करणार का? म्हणाला बिलकुल नाही. अरे बाळासाहेबांचे विचार हेच आमची संपत्ती आहे, हेच आमचं ऐश्वर्य आहे. आणि ज्या बाळासाहेबांनी काँग्रेस राष्ट्रवादीला दूर ठेवलं, त्यांच्याबद्दल काय काय वाक्य त्यांनी भाष्य केली, त्यांची काय भूमिका होती,
ही आपण पाहिली, आपल्याला माहित आहे. पण अशा काँग्रेसच्या राहुल गांधीला तुम्ही या देशाचे पंतप्रधान करायला निघालात, जो त्या पक्षाचा अध्यक्ष होण्याची ज्याची म्हणजे जबाबदारी घेऊ शकत नाही, तो या देशाचा प्रधानमंत्री कसा होऊ शकतो? जो राज्य जिंकू शकत नाही तो देश कसा जिंकू शकतो? आणि मग तुम्ही अशा लोकांसाठी, काँग्रेससाठी, राष्ट्रवादीसाठी बाळासाहेबांचा मुलगा आणि नातू मत मागतो. यापेक्षा या राज्याचं काय दुर्दैव असू शकतं? काय दुर्दैव असू शकतं? अशी परिस्थिती तुम्ही या ठिकाणी आणली कशासाठी? सत्तेसाठी, खुर्चीसाठी. तुम्ही मुख्यमंत्री झाला. तुम्ही तर म्हणाला होतात मी शिवसैनिकाला पालखीत बसवेन, मला मुख्यमंत्री व्हायचं नाही. रामदास भाईंनाही माहित आहे, कीर्तिकर साहेबांनाही माहित आहे, अनेक नेत्यांनाही माहित आहे, आणि मला तर जास्तीच माहित आहे. हा, साक्षीदार आहेत. तुम्ही म्हणालात मला नाही व्हायचं, मला नाही व्हायचं. मग म्हणालात पवार साहेबांनी सांगितलं तुम्हालाच व्हायला लागेल. पण या प्रक्रियेमध्ये हे लपून राहत नाही. या प्रक्रियेमध्ये जे जे लोक होते ते सगळे माझ्या बरोबर परिचित होते. तुम्हाला सत्तेचा मोह झाला, तुम्हाला सत्तेची खुर्चीची भुरळ पडली आणि तुम्ही वदवून घेतलं. झाला, ठीक आहे, आनंद आहे. पण तुम्ही जेव्हा हिंदुत्वाच्या बद्दल मूग गिळून गप्प बसायला लागला, अनेक विषय आले. सेक्युलरचा विषय आला, सावरकरांचा विषय आला, दाऊदचा विषय आला. हिंदुत्वाचे जेव्हा जेव्हा विषय आले तेव्हा तुम्ही भूमिका बदलायला लागलात. तुम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायला देखील आपली जीभ कचरू लागली. यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं? यापेक्षा दुसरं काय असू शकतं? आणि व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय सोनिया गांधी काँग्रेसच्या बद्दल तुमचं काय मत होतं, पवार साहेबांच्या बद्दल तुमचं काय मत होतं. जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा तुम्हीच म्हणाला होता कृषी मंत्री म्हणून यांनी काय दिवे लावले. मग 2019च्या निवडणुकीनंतर काय दिवे लागले? तुमच्या डोक्यामध्ये त्यांनी सत्तेचा, मुख्यमंत्री पदाचा बल्ब पेटवला आणि सगळंच बिघडलं. सगळे वाईट होते ते चांगले झाले, सगळं विसरून गेला. अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री असताना तुम्हीच म्हणालात की त्यांनी शेण खाल्लं. तुमचेच शब्द आहेत, आमचे नाही. मग आता तुम्ही त्यांच्या पंक्तीमध्ये बसून तुम्ही काय खाताय सांगा. म्हणून जेव्हा बोलत असताना त्या ठिकाणी पाहिलं, काल परवाच आपण सगळ्यांनी पाहिलं मीडियावर बाईट देताना आपण पाहिलं कोण कोणाला डोळा मारत होता ते बघितलं ना. म्हणजे याने अजितदादांनीच मारला ना. हे सगळं काय चाललंय? खेळ, थट्टा, मस्करी, गळ्यात गळा जे घालतायत ते उद्या तुमचा कधी गळा दाबतील हे देखील कळणार नाही. त्यांचा पूर्व इतिहास तपासून बघा. आणि म्हणून आम्हाला तुम्ही मिंदे म्हणताय. 2019 मिंदे सरकार, मिंदे गट. अरे शिंदे हा एकनाथ शिंदे वफादार आहे,
हा गद्दार नाही, खुद्दार आहे. याने कधी बेईमानी केली नाही. ही बेईमानी माझ्या रक्तात नाही. या इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर हे दत्ताजी शिंदे, महादजी शिंदे बलिदान दिलं, पण मागे नाही हटले. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. हा तुमच्यासाठी सारखा सत्तेसाठी कधी मिंदा झाला नाही, होणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी आज का माणसं सोडून जात आहे? खोके खोके 50 लोकांनी खोके घेतले. गजाभाऊ तुम्ही किती घेतले? अरे अशी देवासारखी माणसं रामदासबाई इकडे बसलेत. अख्खं आयुष्य त्यांनी संघटनेसाठी निछावर केलं, जीवाची बाजी लावली, जीवाची पर्वा केली नाही. घरादारावर तुळशी पत्र ठेवलं, शेकडो केसेस अंगावर घेतल्या. तुम्ही त्यांना गद्दार म्हणताय? तुम्हाला थोडं तरी काहीतरी बोलताना वाटलं पाहिजे. तुम्ही काय केलं? तुमच्यावर किती केसेस आहेत? या एकनाथ शिंदेवर 109 केसेस आहेत. 109 केसेस. तुम्हाला बोलायचा अधिकार का? रामदास भाईंनी या कोकणात शिवसेना मोठी केली. गजाभाऊ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरले, संघटन केलं, वाढवलं. बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. हा त्यांचा गुन्हा आहे? हा त्याच रामदास भाईंना संपवायला तुम्ही निघालात. रामदास भाईंचा आणि तुमचा वाद गुहागर, दापोली हे समजू शकतो, पण या योगेश कदम याची सुरुवात झालेली आहे राजकारणामध्ये. एक उमदा तरुण पोरगा, त्याने काय तुमचं घोडं मारलंय? त्याने काय तुमचं वाईट केलंय? तुम्ही त्याचं राजकारण संपवायला लागलात, निघालात. 2 राष्ट्रवादीला सोबत घेऊन 2 नगरपालिका राष्ट्रवादीच्या घशात घातल्या. याचा साक्षीदार मी आहे. याचा साक्षीदार मी आहे. रामदास भाईंना मी सांगितलं षण्मुखानंद हॉलमध्ये येऊ नका. वर्धापन दिनानिमित्त ते बोलले मला यायचंय, मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मी त्यांना विनंती केली, कारण जसं शिवतीर्थावर मुख्यमंत्री मनोहर जोशी ज्यांनी बाळासाहेबांबरोबर काम केलं, संघटना वाढवायला खस्ता खाल्ल्या, तुम्ही कारस्थान करून तुम्ही व्यासपीठावरून त्यांना खाली उतरवायला लावला. खाली उतरवायला लावला. तीच गत, तोच डाव रामदास भाईंच्या बद्दल तुम्ही आखला होता. मी सांगितलं येऊ नका भाई, आणि भाईंनी माझं ऐक. असा कुठला पक्ष प्रमुख आपल्याच नेत्यांच्या बद्दल अशी कारस्थानं करू शकतो? आपल्या आमदारांना पाडण्यासाठी, त्याची राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी दुसऱ्या पक्षाची मदत घेऊन त्याला नेस्त नाबूद करण्याचा कट करू शकतो? या देशात नाही, या जगात नाही, दुनिया या धर्तीवर असा नेता कोणी मी पाहिला नाही आणि पाहताही येणार नाही, असं उदाहरणही मिळणार नाही. बाळासाहेब असते तर मनोहर जोशींच्या बद्दल असं केलं असतं. बाळासाहेब सगळ्यांना घेऊन पुढे जाणारे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे, संघटना, पक्ष, कुटुंब प्रमुख म्हणून पाठीशी उभं राहणारे. मला आठवतंय धर्मवीर आनंद दिघे साहेब जेव्हा जेलमध्ये होते, तुरुंगात होते, त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना बाहेर तुरुंगातून आणण्यासाठी वैयक्तिक शब्द टाकला.
माझं काही काम करू नको, पण हे माझं काम आनंद दिघेला मला मदत कर. हे बाळासाहेब, कार्यकर्त्याला मोठं करणारे, कार्यकर्त्याला पुढे नेणारे, संघटना वाढीसाठी जो जो खस्ता खातो त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे बाळासाहेब. तुम्ही तर कार्यकर्त्यांना संपवायला निघाले. असा पक्ष मोठा होऊ शकत नाही. जे कार्यकर्ते जेव्हा मोठे होतात तेव्हाच पक्ष मोठा होतो. तुम्हाला का भीती वाटते? एखादा मोठा कार्यकर्ता व्हायला लागला की त्यांची पोटदुखी सुरू होते, भीती होते, त्याचं खच्चीकरण सुरू होतं. जसं रामदास भाईंच्या बद्दल केलं. यापूर्वी देखील अनेक उदाहरणं बघा. राज ठाकरे साहेबांपासून आपण घ्या, काय मागत होते ते म्हणत होते जिथं शिवसेना नाही, जिथं शिवसेना कमजोर आहे तो भाग मला द्या, मी शिवसेना वाढवतोय, मोठी करतो. नारायण राणे असतील, काय त्यांचा गुन्हा आहे? राज साहेबांनी काय मागितलं होतं याच्याही आम्ही लोक सगळे साक्षीदार आहोत. आता तर आम्हाला भेटतात, सगळे बोलतात. पूर्वी आम्हाला थोडंसं बंधन होतं, आता आम्ही मोकळे आहोत. सगळे विचाराचं आदान प्रदान होतं. मी भाई आठवण म्हणून सांगतो की जेव्हा ठाण्याचं महापौर पदाचं इलेक्शन होतं, निवडणूक होती, तेव्हा मी राज ठाकरे साहेबांच्या घरी गेलो की हा भगवा बाळासाहेबांनी फडकवलाय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडकलाय, त्याला उतरू देऊ नका. मी काय माझं वैयक्तिक मागणी घेते? राज साहेबांनी विनंती मान्य केली आणि आम्हाला पाठिंबा दिला. आमचं काय चुकलं? तेही तुम्हाला खपलं नाही, तेही तुम्हाला पटलं नाही. शेवटी बाळासाहेबांनी सांगितलं, अरे या एकनाथनी स्वतःसाठी गेला नाही, तो ठाण्याचा भगवा उतरू नये म्हणून गेला. कसा पक्ष मोठा होणार? कसा पुढे जाणार? काय काय करतात? रामदास भाईंचं भाषण टाळ्या पडतात म्हणून, गुलाबरावाच्या भाषणाला टाळ्या पडतात म्हणून त्यांची भाषणं बंद करतात, त्यांचा आवाज बंद करतात. कशी मोठी होईल संघटना? कसा मोठा होईल पक्ष? कार्यकर्ता मोठा तर पक्ष मोठा. कार्यकर्ता ज्या पक्षात छोटा तो पक्ष छोटा. आता हीच वेळ आपल्यावर येणार आहे. हे का माणसं गेली? मगाशी रामदासबाईंनी सांगितलं की जा 20 आमदार गेले सांगायला, ह्याच्यातून मार्ग काढा, ज्याला जायचं त्यांनी जावं. दरवाजे उघडे आहे, दरवाजे उघडेच ठेवा. सगळे जातील, तुम्हीच फक्त राहाल. हम दो हमारे दो. माझं कुटुंब, माझी जबाबदारी, एवढंच राहील. मी हे बोलतोय का? हे का बोलतोय? हे भोगलंय, मी भोगलंय, या सगळ्यांनी भोगलंय, या सगळ्यांनी सहन केलंय, म्हणून मी बोलतोय. या ठिकाणी जेव्हा माणसाला, नेत्याला स्वतःच्या कर्तृत्वावर, नेतृत्वावर विश्वास पाहिजे. का घाबरता तुम्ही? किती माणसं घालवले राज साहेबांपासून, नारायण राणेपासून, गणेश नाईपासून, किती लोक. रामदास भाईंना तर तुम्ही, मलाही तुम्ही, सगळ्या गोष्टी. का तुमचा स्वतःवर, नेतृत्वावर विश्वास असला पाहिजे. आम्हाला तुमचं पद पाहिजे होतं, आम्हाला काय मुख्यमंत्री पद पाहिजे होतं. पण जेव्हा माणसाला स्वार्थ त्याच्या डोक्यात जातो, सत्तेची जेव्हा हवा जाते, त्यावेळेस त्याला काही दिसत नाही, सुचत नाही. हा एकनाथ शिंदे कालही कार्यकर्ता होता, आजही कार्यकर्ता आहे आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. वर्षावर माझ्याकडे माणसं येतात, वर्षावर. अरे या राज्यातली मला घरी भेटतात, वर्षावर भेटतात, मंत्रालयात भेटतात. मी सभागृहात देखील म्हटलंय,
ही सोन्यासारखी माणसं जेव्हा मला भेटायला येतात तर मी त्याला एक कप चहा पाजू शकत नाही, एक कप चहा पाजू शकत नाही, पाणी पाजू शकत नाही. त्याचाही तुम्ही हिशोब काढता. 2.5 वर्ष तर वर्षा बंदच होता सर्वसामान्य लोकांसाठी, पण आज वर्षा सगळ्यांसाठी खुला आहे, सगळ्यांसाठी खुला आहे. हे वर्षा तुमचं आहे. हा एकनाथ शिंदे हा निमित्त मात्र आहे. कधी मी सत्तेचा मोह केला नाही, मुख्यमंत्री पदाचा मोह केला नाही ना करणार नाही. मला तर माहीतच नव्हतं की मी मुख्यमंत्री होणार आहे, पण बाळासाहेबांचे आशीर्वाद, त्यांनी घेतलेली भूमिका आणि माझ्या पाठीशी 50 आमदार 13 खासदार हे वलय आशीर्वाद बघून मला मोदी साहेबांनी आणि अमित शाह साहेबांनी या राज्याचं मुख्यमंत्री केलं. देवेंद्र फडणवीस यांनी मला सहकार्य केलं. त्यांनी काही ध्यानीमनी माझ्या. आणि म्हणून आज मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आज रात्री मला म्हणतात की याला फिरायलाच वेळ मिळत नाही, पुरत नाही, हा दिल्लीच्या वाऱ्या करतो. अरे मी फिरणाराच मुख्यमंत्री आहे, मी घरात बसून कारभार करणारा मुख्यमंत्री नाही. मी याला फिरायला आवडतं, लोकांमध्ये जातो, लोकांची अडचणी समजतो, लोकांची दुःख समजतो आणि मी सोडवतो. मी दिल्लीला पण जातो. मी दिल्लीला गेलो, इथं उदय सामंत आणि केसरकर आहेत. 15,500 नगर विकाससाठी, रेल्वेसाठी 13,500 कोटी, नगर MUT साठी 2,000 कोटी, रस्ता इन्फ्रास्ट्रक्चर साठी 40 ते 50,000 कोटी रुपये आपण आणले. डावोसला, स्वित्झर्लंडला गेलो, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये, इथे उदय सामंत आहेत. या तुमच्या मुख्यमंत्र्यांनी 1,37,000 कोटीचे MOU साईन केले. मला वाटतं 6 ठिकाणी आपण जागा दिल्या, 6 ठिकाणी जागा देण्याचं काम सुरू झालेलं. आणि आता काल परवाच घोषणा केली मोदी साहेबांनी, या ठिकाणी अमरावतीमध्ये मेगा टेक्सटाईल पार्कला मान्यता दिली. 3 लाख रोजगार या ठिकाणी मिळणार आहेत. 3 लाख रोजगार. काय जाऊ नको, वारंवार जाईल. मला अहंकार नाही माझ्यात. मला अहंकारापेक्षा या महाराष्ट्राचा विकास महत्वाचा आहे. या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंद आणणं, बदल घडवणं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण काही म्हणा, मी काम करत राहीन. आणि आता तर रामदास भाई म्हणाले मगाशी, हा झोपतो कधी, उठतो कधी, जेवतो कधी. भाई आता थोडं जास्तीचं काम करावं लागतंय, कारण आपलं नवीन सरकार आहे. आणि त्यामुळे मी 12-1 वाजता पण फोन करतो अधिकाऱ्यांना. अधिकारी फोन उचलतात. त्यांना माहित आहे हा मुख्यमंत्री रात्रीचं जागतो, उशिरापर्यंत काम करतो, त्यामुळे ते पण फोन उचलतात. हे आमचं सरकार, तुमचं सरकार आता सायलेंट मोडवर नाही, अलर्ट मोडवर आहे. अलर्ट मोडवर सगळे अलर्ट आहेत. आणि म्हणून या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण पाहिलं की आम्ही 9 महिन्यामध्ये, 8 महिन्यामध्ये किती निर्णय घेतले ते वाचायला एवढा वेळ नाही. त्या ठिकाणी एवढे निर्णय आम्ही घेतलेत की एवढी जंत्री मोठी आहे, ही जंत्री वाचायला गेलो तर 1 तास लागेल. एवढी कामं आहेत. पेट्रोल डिझेल कमी केलं, शेतकऱ्यांना 6,000 रुपये दर वर्षाला शेतकरी सन्मान योजनेत आम्ही दिले. जी पंतप्रधानांची योजना होती ती आपल्या राज्याची पण केली आपण. महिलांना 50% ST भाडे सवलत मोफत, 75 वर्षाच्या ज्येष्ठांना मोफत. हे निर्णय आपण घेतले. आणि म्हणून एवढे निर्णय आपण घेतलेत की सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून रामदासबाई म्हणाले कोकणाला काय, ए बाबा कुठे आहे रे कोकणाचा कागद. आणि म्हणून मी
एवढंच सांगेन की हे सरकार सर्वसामान्य लोकांचं आहे. अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी जो अर्थसंकल्प मांडला, पंचामृत, त्याच्यामध्ये सगळ्या लोकांना घेतलंय. तेव्हा देखील म्हणाले की गाजराचा हलवा असं म्हटले. हा अर्थसंकल्प गाजराचा हलवा आहे. अरे आम्ही गाजराचा हलवा तरी दिला, तुम्ही फक्त गाजरा फक्त दाखवत बसलात. हा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. आमचा काही पर्सनल अजेंडा नाही. आमचा अजेंडा एवढाच, या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात बदल घडवायचा, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, त्यांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. हाच आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून आपले जे काही गडकोट किल्ले असतील, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले, त्याचं संवर्धन जतन ते देखील ठोस आराखडा आम्ही केला. आणि कोकणासाठी शेवटी तुम्ही बाळासाहेबांवर प्रेम केलंय, तुम्ही बाळासाहेबांच्या विचारावर प्रेम केलंय. आणि आमचं सरकार या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांचं आहे. त्यामुळे इथे मी फक्त आरोपाला उत्तर द्यायला नाही आलोय, मी या कोकणाला भरभरून द्यायला आलेलो आहे. भरभरून द्यायला आलोय. मला आठवतंय की रामदास भाई मंत्री होते तेव्हापासून त्यांचा एकच दोषा होता, पाठपुरावा होता, समुद्रात वाया वाहून जाणारं पाणी 64 TMCचं काय, कोयनेचं पाणी समुद्रात वाहून जाणारं, त्याची बैठक आपण करतोय तातडीने, त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. त्याचबरोबर या ठिकाणी जे योगेश कदम सातत्याने पाठपुरावा करतात, तो खेड पोयनार प्रकल्प, त्याला 1148 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे, 243 कोटीचा प्रकल्प, तो आपण मंजूर केलाय. मांडवे, मांडवे ना, न्यू मांडवे हा प्रकल्प, हा तो दिलाय. न्यू मांडवेचा प्रकल्प, त्याच्याबद्दल देखील माझी चर्चा झाली आहे. तो देखील प्रकल्प तातडीने मंजूर केला जाईल. त्याचबरोबर लघु आणि मध्यम जे प्रकल्प आहेत त्याचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे. रामदास भाईंना मी सांगितलं होतं की तुमच्या मनातलं जे आहे, या कोकणातले जे सिंचन प्रकल्प रखडलेत त्याचं पुनर्जीवन करू आपण. आणि त्याला जेवढे पैसे लागतील, हे सरकार पैसे कमी पडू देणार नाही, हा माझा शब्द त्यांना होता. आणि त्यामुळे त्याला आम्ही मार्गी लावतोय. त्याचबरोबर खेड नळपाणी योजना 40 कोटीची 43 कोटी आहे, 43 कोटीची ती आपण मंजूर केलेली आहे. त्याचं देखील काम लवकर सुरू करू. त्याचबरोबर मरीन पार्क, जसं आपण सांगितलं मरीन पार्क, तो आपण मंजूर करतोय. कारण शेवटी या कोकणामध्ये ही सगळं आहे, पोटेन्शियल आहे, स्कोप आहे, सगळं आहे. हरण्याला करतोय, बरोबर. क्रीडा संकुल 20 कोटी, हुतात्मा अनंत काणेरे स्मारक 35 लाख, साने गुरुजी स्मारक 35 लाख, आंबडवे गावचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक 2 कोटी, कुणबी भवन 2 कोटी, अल्पसंख्याक सामाजिक भवन 2 कोटी रुपये. याला भाई आज मी मान्यता देतोय ते. आणि त्याचबरोबर आम्ही निर्णय घेतलाय, कोकणामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे. या काजू प्रक्रिया, आंबा प्रक्रिया केंद्र उभी राहिली पाहिजेत. यासाठी काजू बोंडापासून देखील बाय प्रोडक्ट जे आहेत ते करण्यासाठी, त्याच्या प्रक्रिया करण्यासाठी भाई 4 वर्षासाठी 1375 कोटी रुपयांचा आपण तरतूद केली आहे. आंबा प्रक्रियासाठी देखील आपण तरतूद केली आहे. सिंधुदुर्गात, मालवण, वेंगुर्ला येथे काजू आंबा मार्केटिंग आणि ब्रँडिंग
याला देखील आपण प्रोत्साहन देतोय. त्याचबरोबर या ठिकाणी गेल्या काही वर्षामध्ये जे काही चक्रीवादळ येत आहे त्यासाठी जे विद्युत पोल वरच्या ओव्हरहेड लाईन तुटून पडतात, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्यासाठी देखील भाई 2000 कोटीची आपण तरतूद केली मुदत पुनर्वसन मधून. आणि त्याचबरोबर या कोकणामध्ये पेनजवळ जी निओ एनर्जी प्रकल्प आहे 4200 कोटी रुपयाची गुंतवणूक तिकडे होती आहे. आणि म्हणून त्याचबरोबर इथे मच्छीमार बांधव आहेत, या मच्छीमार बांधवांना दिलासा देण्यासाठी देखील या सरकारने मोठा निर्णय घेतलाय. खरं म्हणजे काही देश पर्यटनावर चालतात, आपल्या गोव्यामध्ये पर्यटनाला संधी आहे, वाव आहे, पण आपला जो नॅशनल हायवे जो आहे मुंबई गोवा तो बऱ्याच वर्षापासून रखडला होता. मी स्वतः निर्देश दिल्या, सूचना दिल्या आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी आपल्या आमदारांसोबत बैठक घेतली आणि एक ज्या ठिकाणी रखडलेलं काम आहे त्या ठिकाणी मे पर्यंत एक लाईन सुरू होणार आणि अख्खा रस्ता डिसेंबर पर्यंत सुरू होण्याचा निर्णय आपण घेतलाय. आणि त्याचबरोबर जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग केला, आपण मुंबई पुणे हायवे केला, तसाच मुंबई सिंधुदुर्ग गोवा पर्यंत ग्रीन फील्ड ऍक्सेस कंट्रोल रस्ता आपण करतोय. त्याचबरोबर समुद्राकडून जाणारा कोस्टल हायवे बंद पडला होता, त्याचं काम देखील MSRDC करतेय. त्यामुळे पर्यटनाला चालना मिळेल, रोजगार मिळेल, उद्योग मिळेल. या कोकणातल्या तरुणाला मुंबई इतर शहरात रोजगारासाठी जावं लागणार नाही. ती तजवीज आपलं सरकार करते आहे. या कोकणातला तरुण इथंच त्याला रोजगार मिळाला पाहिजे, इथंच काम मिळालं पाहिजे, त्याच्या हाताला काम मिळालं तो इथे काम करेल, आपल्या घरी राहील, आई वडिलांची सेवा करेल. हे सरकारचं धोरण आहे आणि हे सरकारचं धोरण आपण या ठिकाणी राबवणार आहोत. आणि म्हणून भाई काळजी करू नका, तुम्ही जे जे प्रकल्प आपण सांगाल, मंडणगडला MIDC झाली पाहिजे अशी मागणी आहे. उदय सामंत इकडे आहेत, तातडीने MIDC मंडणगडला करण्याचा निर्णय या ठिकाणी होईल आणि तिकडे देखील रोजगार लोकांना मिळेल आणि लोकांच्या हाताला काम मिळेल. हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. हा मुख्यमंत्री देणार आहे, देत देत आलाय. आणि म्हणून आपल्याला मी फक्त एवढीच आठवण सांगेन, कोविडमध्ये महापुरामध्ये योगेशनी सांगितलं मगाशी, चिपळूण महाड खेड त्याचबरोबर काय पूर आला, परिस्थिती काय झाली, हा एकनाथ शिंदे आला. कोल्हापूर सांगली कुठेही जेव्हा महापूर येतो, पूर येतो, आपत्ती येते, महालक्ष्मी एक्सप्रेस असेल, हा एकनाथ शिंदे, कोविड असेल, जीव धोक्यात घालून दुसऱ्याचा जीव वाचवण्याचं कामच या एकनाथ शिंदेने केलंय. नेहमी घरी बसून मी आदेश देणारा मुख्यमंत्री नाही, तळागाळामध्ये जाऊन काम करणारा हा मुख्यमंत्री आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, जेव्हा कर्तव्य काय असतं, हे असे व्यासपीठावर बसलेले माझे सगळे सहकारी पदाधिकारी, जेव्हा संकट दुसऱ्यावर येतं, आपत्ती येते, त्यावेळेस स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात. कोविडमध्येही आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं. मला आठवतंय जेव्हा लोकसभेची निवडणूक होती, कोविड होता, त्यावेळेस कोविड नव्हता. कोविड मला वाटतं 2.5-3 वर्षापूर्वी जेव्हा आपली 2014ची 2019ची लोकसभेची निवडणूक होती भाई, मला आठवतोय तो दिवस. माझी आई हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होती. मी पालघरचे राजेंद्र गावी त्यांच्या प्रचारामध्ये निघालो होतो. मला डॉक्टरचा फोन आला,
माझ्या मनात तेव्हाच पाल चुकचुकली. राजेंद्र गावित यांना मी सांगितलं मला डॉक्टरचा फोन आलाय. राजेंद्र गावित म्हणाले माझी सगळी तयारी झाली आहे, कार्यकर्ते वाट पाहतायत. निवडणुकीमध्ये ही सभा 4-5 सभा रांगेमध्ये त्यांनी आयोजित केल्या होत्या. सभेला जाणं आवश्यक आहे. मला माहीत असताना देखील मी डॉक्टरला सांगितलं मी संध्याकाळी येतो. जवळपास आई गेली होती, पण मी राजेंद्र गावित त्याची सभा सोडून परत आलो नाही. त्याची सभा पूर्ण करून हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. असं काम केलं हा आमचा गुन्हा आहे? हे कर्तव्य पार पाडलं हे आमचा गुन्हा आहे? कोविडमध्ये पीपी किट घालून हॉस्पिटलच्या वॉर्डमध्ये गेलो हा आमचा गुन्हा आहे? जेव्हा रेमडेसिवीर इंजेक्शन नव्हतं ते मिळवलं हा आमचा गुन्हा आहे? ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये 450 पेशंट ऍडमिट होते. रात्री 1:30 वाजता मला फोन आला ऑक्सिजन 1 तासात संपतंय. 450 पेशंटचा जीव धोक्यात होता. लिंडे कंपनी तळोजातली मी त्या ठिकाणी माणसं पाठवली, पोलीस पाठवले, तो टँकर त्या हॉस्पिटलमध्ये वळवला. 450 लोकांचे प्राण वाचले हा माझा गुन्हा आहे? घरात बसून आदेश देण्याचं काम आम्ही केलं नाही. रस्त्यावर उतरून लोकांना मदत केली. या एकनाथ शिंदेला 2दा करोना झाला, पण मी मागे हटलो नाही हा आमचा गुन्हा आहे? तुम्ही आम्हाला गद्दार म्हणता, तुम्ही आम्हाला खोके म्हणता. काय मला त्याच्यावर काही मी कधीही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही. पण माझ्याकडे बरंच काही आहे, माझ्याकडे खूप काही आहे, पण मी ते बोलू इच्छित नाही. याचा अर्थ मला काही माहीत नाही हे कुणी समजण्याची आवश्यकता नाही. सहन करण्याची देखील एक मर्यादा असते. सहन करण्याच्या पलीकडे माणूस गेल्यानंतर ते सगळ्या मर्यादांनी बांध सगळे तुटून जातात. ती वेळ फक्त आमच्यावर आणू नका एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि रामदासभाई इकडे आहेत, कोकणातले सर्व लोक इकडे आहेत. या कोकणाने शिवसेनेवर, बाळासाहेबांवर, सगळ्यांवर प्रेम केलंय. आणि आज या एकनाथ शिंदे आणि आमच्या सर्व लोकांवर तुम्ही प्रेम दाखवून दिलंय. बाळासाहेबांनी जसं तुम्हाला सांभाळलं, तुम्हाला बाळासाहेबांनी जसं प्रेम दिलं, तसंच हा एकनाथ शिंदेची पण जबाबदारी आहे. तुम्हाला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. या कोकणाकडे विशेष लक्ष दिलं जाईल. MMRDAच्या धर्तीवर एक मोठं प्राधिकरण करण्याचा देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे. अरे भाई, तुम्हाला तेव्हाच मी सांगितलं होतं, हा योगेश कदम हा कार्यकर्ता, काम करणारा बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे. हा रामदास कदमांचा हा बछडा आहे. त्यामुळे त्याचं प्रेम पाहिलं मी. त्याच्यावर प्रेम करणारे हे लोक इकडे आलेत आणि त्यामुळे त्याला पाडण्याची हिम्मत कुणामध्येही नाहीये. आणि म्हणून योगेश कदम या पुढच्या 1.5-2 वर्षामध्ये एवढं काम करेल की समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त होईल. आणि मी रामदासभाईंना आधीच सांगितलं होतं की योगेश कदमची चिंता तुम्ही करू नका. तेव्हा तर मी मुख्यमंत्री नव्हतो, पण आता मी मुख्यमंत्री म्हणून या योगेश कदमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे एवढं सांगतो. आणि कोकणातल्या सर्व माता भगिनी बांधव यांना मी मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब, रामदासभाई कदम, गजाननजी कीर्तिकर, पालकमंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय, व्यासपीठावर सर्व मान्यवरांचा मी या ठिकाणी आभार मानतो. शिंदे साहेबांवरती, भाईंवरती आणि योगेशदादावरती प्रेम करणाऱ्या सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित सर्व शिवसैनिकांचा या ठिकाणी आभार मानतो. सर्व शासकीय यंत्रणेचे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया आणि ही सभा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी म्हणून मेहनत घेतली